हॅलो स्टुडंट्स, या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण एलिमेंट्स ऑफ मशीन डिझाईन मधील युनिट फर्स्ट म्हणजेच फंडामेंटल्स ऑफ मशीन डिझाईन ॲज अ डिझायनर म्हणून कोणतीही मशीन डिझाईन करण्यापूर्वी आपल्याला काही फंडामेंटल कन्सेप्ट्स माहीत असाव्या लागतात. त्या फंडामेंटल कन्सेप्ट्स आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये कव्हर करणार आहे. मी प्रोफेसर प्रवीण निकम फ्रॉम ज्ञानश्री इन्स्टिट्यूट ऑफ इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी सातारा. आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये ज्या डिझाईनच्या फंडामेंटल कन्सेप्ट्स कव्हर करणार आहे त्यामध्ये मशीन डिझाईनची डेफिनेशन आपण पाहणार आहे. त्यानंतर स्ट्रेस विषयी पाहणार आहे, लोड म्हणजे काय, किंवा डिझाईनच्या काही स्टँडर्ड प्रोसिजर्स आहेत. त्यानंतर स्ट्रेसचे टाईप आहेत जे आपल्याला माहीत असावे लागतात कोणत्याही मशीन कंपोनंट डिझाईन करण्यापूर्वी, किंवा स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन, फॅक्टर ऑफ सेफ्टी, एंडुरन्स लिमिट, किंवा फटिग म्हणजे काय, क्रिप म्हणजे काय, या सगळ्या फंडामेंटल कन्सेप्ट्स ज्या आहेत त्या आपण कव्हर करणार आहे. त्यापूर्वी व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि व्हिडिओ लेक्चर सुरू करतो. तर सर्वात प्रथम आपण डेफिनेशन ऑफ मशीन डिझाईन पाहणार आहे. मशीन डिझाईनची डेफिनेशन ॲज अ रेफरन्स बुक मी ही डेफिनेशन तुमच्यासमोर मांडतोय. तर मशीन डिझाईन म्हणजे काय? मशीन डिझाईन इज डिफाईन्ड ॲज द यूज ऑफ सायंटिफिक प्रिन्सिपल्स, टेक्निकल इन्फॉर्मेशन अँड इमॅजिनेशन इन द डिस्क्रिप्शन ऑफ मशीन. म्हणजे मशीन डिझाईन म्हणजे काय तर सायंटिफिक प्रिन्सिपलचा यूज करून, त्यानंतर टेक्निकल इन्फॉर्मेशनचा यूज करून आणि इमॅजिनेशन स्किल डिझायनरचं या सगळ्याचा यूज करून आपण काय करतो, एखादी मशीन किंवा मेकॅनिकल सिस्टीम डिस्क्राईब करतो. कशासाठी? तर टू परफॉर्म स्पेसिफिक फंक्शन्स विथ मॅक्झिमम इकॉनॉमी अँड इफिशियन्सी. एखाद्या मशीनकडून आपल्याला स्पेसिफिक फंक्शन करून घ्यायचं असेल ते पण विथ मॅक्झिमम इकॉनॉमी आणि इफिशियन्सी. मॅक्झिमम इकॉनॉमी म्हणजे कमी खर्चामध्ये चांगल्या प्रतीचं काम एखाद्या मशीन किंवा मेकॅनिकल सिस्टीम करून घ्यायचं असेल तर अशी सिस्टीम डिस्क्राईब करण्यासाठी सायंटिफिक प्रिन्सिपल्स, टेक्निकल इन्फॉर्मेशन आणि इमॅजिनेशन स्किल डिझायनरचं यूज करून जी सिस्टीम किंवा मशीन डिझाईन केली जाते दॅट इज कॉल्ड ॲज मशीन डिझाईन. सो या डेफिनेशनमधले जे कंपोनंट्स आहेत आपण वेगवेगळे बघितले की सायंटिफिक प्रिन्सिपल्स आहे, टेक्निकल इन्फॉर्मेशन आहे, त्यानंतर इमॅजिनेशन स्किल आहे, मॅक्झिमम इकॉनॉमी आणि इफिशियन्सी आहे, डिस्क्रिप्शन आहे. हे सगळे जे इलेमेंट्स आहेत डेफिनेशनमधले ते आपण आता सेपरेट बघू. तर त्यातला पहिला एलिमेंट आहे सायंटिफिक प्रिन्सिपल्स. तर डिझायनरला ॲज अ मेकॅनिकल इंजिनियर आपण जे इंजिनिअरिंगमध्ये सगळे सब्जेक्ट शिकत असतो सुरुवातीपासून त्यामधले काही फंडामेंटल सब्जेक्ट असतात. म्हणजे अप्लाइड मेकॅनिक्स असेल, फिजिक्स असेल, किंवा मॅथमॅटिक्स असेल, किंवा स्टॅटिक्स, डायनॅमिक्स, थर्मोडायनॅमिक्स, हीट ट्रान्सफर, व्हायब्रेशन, फ्लुइड मेकॅनिक्स, हे सगळे सब्जेक्ट्स आहेत. यामध्ये आपल्या फील्डच्या किंवा मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या फंडामेंटल कन्सेप्ट्स किंवा फंडामेंटल लॉज किंवा सायंटिफिक प्रिन्सिपल्स त्यामध्ये असतात. ते प्रिन्सिपल्स डिझायनरला माहीत पाहिजे. सो ए डिझायनर युजेस प्रिन्सिपल्स ऑफ बेसिक अँड इंजिनिअरिंग सायन्सेस सच ॲज फिजिक्स, मॅथमॅटिक्स, स्टॅटिक्स, त्यानंतर डायनॅमिक्स, थर्मोडायनॅमिक्स अँड हीट ट्रान्सफर, व्हायब्रेशन अँड फ्लुइड मेकॅनिक्स. तर फॉर एक्झाम्पल सायंटिफिक प्रिन्सिपल्स म्हणजे काय तर न्यूटन्स लॉज ऑफ मोशन, किंवा डिअल्बर्ट प्रिन्सिपल, बर्नॉलीज थेरम असेल, किंवा मॅथमॅटिक्समधले मॅक्झिमा, मिनिमा, किंवा डेरिव्हेटिव्ह, इंटिग्रेशन, हे सगळे जे फंडामेंटल कन्सेप्ट्स आहेत किंवा सायंटिफिक प्रिन्सिपल्स आहेत ते डिझायनरला कोणतीही मशीन डिझाईन करण्यासाठी माहीत पाहिजेत. त्यानंतर दुसरी गोष्ट डेफिनेशनमधली ती म्हणजे टेक्निकल इन्फॉर्मेशन. तर डिझायनर हॅज टेक्निकल इन्फॉर्मेशन ऑफ द बेसिक एलिमेंट्स ऑफ अ मशीन. म्हणजे जी मशीन आपल्याला डिझाईन करायची आहे त्या मशीनमध्ये कोणते कोणते कंपोनंट्स येणार आहेत. त्यातले काही कंपोनंट हे स्टँडर्ड कंपोनंट असतात किंवा बेसिक एलिमेंट्स असतात. ह्या बेसिक एलिमेंट्सची इन्फॉर्मेशन म्हणजेच टेक्निकल इन्फॉर्मेशन.
म्हणजे थोडक्यात शाफ्ट असेल, शाफ्ट हा बेसिक एलिमेंट आहे, तर शाफ्टचं फंक्शन माहीत पाहिजे, शाफ्ट कसा असेंबल होतो हे माहीत पाहिजे, शाफ्टचे डायमेन्शन्स काय असतात हे माहीत पाहिजे डिझायनरला. किंवा नट बोल्ट असेल, नटचं फंक्शन माहीत पाहिजे, बोल्टचं फंक्शन माहीत पाहिजे, की असेल कीचं फंक्शन माहीत पाहिजे, किंवा बिअरिंगचं फंक्शन, स्प्रिंगचं फंक्शन, असे जे इलेमेंट्स आहेत त्याची फंक्शन्स ॲज अ डिझायनर म्हणून डिझायनरला मशीन डिझाईन करण्यापूर्वी माहीत पाहिजे. त्यानंतर तिसरा एलिमेंट आहे डेफिनेशनमधला, तर इमॅजिनेशन. डिझायनर युजेस हिज स्किल अँड इमॅजिनेशन टू प्रोड्यूस ए कॉन्फिगरेशन विच इज अ कॉम्बिनेशन ऑफ दिस बेसिक एलिमेंट्स. म्हणजे कोणतीही मशीन डिझाईन करायची असेल, न्यू प्रोडक्ट डिझाईन करायचं आहे, तर त्यामध्ये इमॅजिनेशन स्किल डिझायनरचं खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे कोणता कंपोनंट किंवा कोणती सिस्टीम कुठं पाहिजे, कोणता कंपोनंट कुठं पाहिजे, या सगळ्याचं इमॅजिनेशन डिझायनरला करता यायला पाहिजे. तरच एखादी म्हणजे चांगली मशीन किंवा चांगला प्रोडक्ट जो कस्टमरला आवडू शकतो असा प्रोडक्ट डिझायनर तयार करू शकतो, जर इमॅजिनेशन स्किल चांगला असेल तर. इमॅजिनेशन स्किल नसेल तर आपण मशीन डिझाईन करू शकत नाही ॲज अ डिझायनर. मग आपण कोणतंही म्हणजे कुठेही मांडणार, बरोबर आहे. म्हणजे बघा, कॉम्पॅक्ट मशीन झाली पाहिजे, फंक्शन चांगलं झालं पाहिजे, मशीन कॉम्पॅक्ट झाली पाहिजे, वेट कमी असलं पाहिजे प्रोडक्टचं, किंवा डायमेन्शन्स कमी असली पाहिजेत, कमीत कमी पार्ट असले पाहिजेत. हे सगळं इमॅजिन करून आपल्याला म्हणजे डिझायनरला मशीन तयार करावी लागते. तर त्यासाठी हे स्किल महत्त्वाचं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे आउटकम ऑफ डिझाईन. आता कोणतीही मशीन किंवा प्रोडक्ट डिझाईन केला तर त्याचा आउटकम काय असतं? द फायनल आउटकम ऑफ अ डिझाईन प्रोसेस कन्सिस्ट ऑफ द डिस्क्रिप्शन ऑफ द मशीन. म्हणजे कोणतीही मशीन किंवा प्रोडक्ट डिझाईन केला तर त्याचा आउटकम काय? तर ती मशीन डिस्क्राईब करता यायला पाहिजे. मग ती मशीन कशाच्या फॉर्ममध्ये डिस्क्राईब केलेली असते? तर ड्रॉइंगच्या फॉर्ममध्ये. तर द डिस्क्रिप्शन इज इन द फॉर्म ऑफ ड्रॉइंग्स ऑफ असेंब्ली अँड इंडिव्हिज्युअल कंपोनंट्स. डिस्क्रिप्शन मशीनचं कशाच्या फॉर्ममध्ये पाहिजे? म्हणजे पॅरेग्राफ नाही पाहिजेत. डिझायनरला काही निबंध लिहायचा नसतो मशीन डिझाईन केल्यानंतर. डिझायनर त्याच्या डोक्यामधली जी मशीन आहे किंवा त्यानं इमॅजिन केलेली जी मशीन आहे ती कशाच्या फॉर्ममध्ये मांडणार? ड्रॉइंगच्या फॉर्ममध्ये. मग ते ड्रॉइंग बघितल्यानंतर कोणीही इमॅजिन करू शकतो की मशीन अशी आहे, किंवा ती मशीन मॅन्युफॅक्चर करणारा ती मॅन्युफॅक्चर करू शकतो. तर अशा पद्धतीचं डिझायनर ड्रॉइंगच्या माध्यमातून डिझायनर मशीन डिस्क्राईब करतो. तर ड्रॉइंगमध्ये असेंब्लीचं ड्रॉइंग असते, म्हणजे पूर्ण मशीनचं ड्रॉइंग, आणि इंडिव्हिज्युअल कंपोनंटचं सेपरेट ड्रॉइंग, असे डिझाईनचं हे आउटकम आहे. आणि लास्ट डेफिनेशनमधला एलिमेंट, व्हाय डिझाईन इज क्रिएटेड. डिझाईन कशासाठी बनवलेलं असतं, किंवा एखादा प्रोडक्ट किंवा एखादी मशीन कशासाठी बनवायची? तर ती कस्टमरची नीड असते, कस्टमरनं डिमांड केलेली असते, किंवा कस्टमरला ती मशीन हवी असते, किंवा तो प्रोडक्ट कस्टमरनं डिमांड केलेला असतो. म्हणून डिझायनर ती मशीन किंवा तो प्रोडक्ट बनवत असतो. असंच कुणी काही बनवत बसत नाही. कस्टमरला काय पाहिजे ते बघूनच डिझायनर एखादी मशीन किंवा प्रोडक्ट डिझाईन करत असतो. तर द नीड मे बी टू परफॉर्म ए स्पेसिफिक फंक्शन विथ मॅक्झिमम इकॉनॉमी अँड इफिशियन्सी. आता कस्टमरची नीड काय असते? तर कमी पैशामध्ये चांगला प्रोडक्ट, आणि जे आपल्याला काम करून घ्यायचं आहे ते काम आपलं झालं पाहिजे. आपलं काम तर झालं पाहिजे. कस्टमरला काय पाहिजे असतं? आपलं काम तर झालं पाहिजे, पण ते कमी खर्चात झालं पाहिजे, आणि तो प्रोडक्ट चांगला इफिशियन्सीचा पाहिजे, म्हणजे इफिशियन्सी सुद्धा चांगली पाहिजे. आता एखादी बाईक असेल किंवा गाडी असेल, कस्टमरला काय पाहिजे असतं? गाडी चांगली सुद्धा दिसली पाहिजे, गाडीचं ॲव्हरेज सुद्धा चांगलं पाहिजे, आणि मेंटेनन्स किंवा सर्व्हिस कमी पाहिजे, मेंटेनन्स कमी निघाला पाहिजे, म्हणजे रिलायबल पाहिजे प्रोडक्ट, किंवा इफिशियन्सी चांगली पाहिजे. ही कस्टमरची नीड असते. मग या सगळ्या नीड्स लक्षात घेऊन डिझायनर मशीन डिझाईन करत असतो. तर डेफिनेशन मधले जे इलिमेंट्स आहेत, तर स्पेसिफिक प्रिन्सिपल्स, टेक्निकल इन्फॉर्मेशन, इमॅजिनेशन स्किल, आउटकम ऑफ डिझाईन काय आहे ते बघितलं आपण, आणि व्हाय डिझाईन इज क्रिएटेड. नाउ फ्रेंड्स, नेक्स्ट पॉइंट इज द
बेसिक प्रोसिजर ऑफ मशीन डिझाईन. कोणतीही मशीन डिझाईन करायची असेल तर त्याची काहीतरी स्टँडर्ड प्रोसिजर पाहिजे. तर ती प्रोसिजर मशीन डिझाईनमध्ये डिफाईन केलेली आहे. तर ती बेसिक प्रोसिजर आहे जी सर्व प्रोडक्टला किंवा सर्व मशीनला लागू होऊ शकते, अशी बेसिक प्रोसिजर ऑफ मशीन डिझाईन. तर ही प्रोसिजर काय आहे, तर याच्या 10 स्टेप्स आहेत. पहिली स्टेप आहे मार्केट सर्वे. त्यानंतर सेकंड स्टेप आहे डिफाईन स्पेसिफिकेशन्स ऑफ प्रोडक्ट. जो प्रोडक्ट आपल्याला डिझाईन करायचा आहे त्याची स्पेसिफिकेशन डिफाईन करायचे. तिसरी स्टेप आहे स्टडी अल्टरनेटिव्ह मेकॅनिझम्स फॉर द प्रोडक्ट. म्हणजे कोणतीही मशीन असेल, आपण थेअरी ऑफ मशीन सब्जेक्टमध्ये पाहिलेलं आहे की कोणतीही मशीन असेल त्यातला त्या मशीनमधला सगळ्यात स्मॉलेस्ट पार्ट कोणता असतो, इलिमेंट किंवा लिंक. आणि या लिंक एकत्र येऊन पेअर बनतो. 2 लिंकचा एक पेअर असतो. पेअर एकत्र येऊन चेन बनते. चेनचं लिंकेज तयार होतं आणि लिंकेजला मोशन दिली की काय मेकॅनिझम तयार होतं. आणि असे नंबर ऑफ मेकॅनिझम्स एकत्र येऊन एक मशीन तयार होते आणि ती मशीन एनर्जी, इनपुट एनर्जी कंझ्युम करते आणि आपल्याला काहीतरी युजफुल आउटपुट देते. तर अशी मशीन तयार होते. म्हणजे थोडक्यात काय, तर मशीन्स ही मेकॅनिझम्स पासून तयार झालेली असते. मग त्या मेकॅनिझमचा स्टडी, आपल्याला कोणतं फंक्शन करायचं आहे प्रोडक्ट कडून कोणतं जे फंक्शन करायचं आहे ते फंक्शन करण्यासाठी कोणतं मेकॅनिझम यूज होईल, त्या मेकॅनिझमचा. आता मेकॅनिझम काही एकच नसते. कोणतंही फंक्शन करायचं असेल तर त्यासाठी एकच मेकॅनिझम नसतं. तर नंबर ऑफ मेकॅनिझम्स एकच फंक्शन करणारे असतात. तर त्या नंबर ऑफ मेकॅनिझमचा, अल्टरनेटिव्ह मेकॅनिझमचा स्टडी, त्यानंतर सिलेक्ट प्रॉपर मेकॅनिझम. त्या स्टडीनंतर त्यातून जे प्रॉपर मेकॅनिझम आपल्याला सुटेबल होईल त्या प्रोडक्टसाठी ते प्रॉपर मेकॅनिझम चूज करायचं. त्यानंतर प्रिपेअर जनरल लेआउट ऑफ कॉन्फिगरेशन. आता कोणतं मेकॅनिझम कुठं पाहिजे, कोणता पार्ट कुठं पाहिजे याचा जनरल लेआउट तयार करायचा. त्यानंतर सिलेक्ट जॉईनिंग मेथड्स बिटवीन इंडिव्हिज्युअल कंपोनंट्स ऑफ प्रोडक्ट. म्हणजे जे सगळे सुट्टे पार्ट आहेत मशीनचे ते जॉईन करण्यासाठी कोणत्या मेथड यूज करायच्या ते ठरवलं जातं प्रोसिजरमध्ये. त्यानंतर डिझाईन इंडिव्हिज्युअल कंपोनंट. आणि जनरल सगळा लेआउट तयार झाला, जॉईनिंग मेथड्स डिफाईन झाल्या की त्यानंतर प्रत्येक पार्टचं इंडिव्हिज्युअल डिझाईन करायचं, म्हणजे डायमेन्शन्स फाइंड करायचे. आणि डायमेन्शन्स निघाल्यानंतर प्रिपेअर असेंब्ली अँड डिटेल ड्रॉइंग्स तयार करायचे. आणि ड्रॉइंग्स काढल्यानंतर एक प्रोटोटाईप मॉडेल तयार करायचं. ते प्रोटोटाईप मॉडेलचं टेस्टिंग करायचं. आणि टेस्टिंगमध्ये जे काही करेक्शन्स असतील, ज्या काही चुका झाल्या असतील त्या चुका मॉडिफाय करायच्या, मॉडिफिकेशन करायचं प्रोडक्टचं. आणि मग फायनल ड्रॉइंग आणि असेंब्ली आणि डिटेल ड्रॉइंग तयार करून प्रोडक्शन किंवा मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंटला तो प्रोडक्ट मास स्केलमध्ये प्रोडक्शन करण्यासाठी पुढे पाठवायचा. अशा पद्धतीची बेसिक प्रोसिजर आहे कोणतीही मशीन डिझाईन करण्यासाठी. डिटेलमध्ये आपण पाहूयात मार्केट सर्वे. आता कोणतीही मशीन किंवा कोणताही प्रोडक्ट आपण का तयार करतो, कसं ठरवतो बाबा. ॲज अ डिझायनर आपल्या काही स्वप्नात येत नाही की बाबा ही मशीन आता बनव, बरोबर आहे, आपल्या स्वप्नात येत नाही. आता सपोज आपण रेफ्रिजरेटरचं एक्झाम्पल घेऊया. रेफ्रिजरेटर सुरुवातीला ज्यानं कोणी बनवला असेल त्याच्या काही स्वप्नात रेफ्रिजरेटर आला नाही संध्याकाळचा, बाबा उद्या रेफ्रिजरेटर बनव, असा असा खपेल तुझा, असं नसते. कस्टमरची गरज काय, या सगळ्याची ही जी सगळी टेक्नॉलॉजी आहे प्रगत होत चाललेली आहे. रोज काहीतरी नवीन गोष्टींचा शोध लागतोय, रोज डेव्हलपमेंट होत चाललेली आहे. ही सगळी कशासाठी आहे, फॉर कम्फर्टेबल लाईफ. म्हणजे माणसाचं जीवन कम्फर्टेबल व्हावं, माणसाचं जीवन सुकर सोयीस्कर व्हावं, यासाठी ही सगळी टेक्नॉलॉजीची डेव्हलपमेंट सुरू आहे किंवा नवीन गोष्टी रोज निघत आहेत. मग कस्टमरची गरज काय आहे याचा पहिल्यांदा सर्वे करणं गरजेचं आहे. कोणताही प्रोडक्ट जर तयार करायचा असेल तर त्यासाठी पहिल्यांदा मार्केट सर्वे पाहिजे. आता
एकच काम करणारे अनेक प्रोडक्ट बाजारामध्ये आहेत. रेफ्रिजरेटर जरी आपण एक्झाम्पल घेतलं तर कितीतरी कंपन्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचं डिझाईन करून रेफ्रिजरेटर बाजारामध्ये आणलेले आहेत. मग एक रेफ्रिजरेटर सुरुवातीचा समजा एका कंपनीचा जर चांगला असेल तर दुसऱ्या कंपनीनं थोडंसं काहीतरी वेगळं करून दुसरा रेफ्रिजरेटर काढण्याची गरज काय, तर ती खरी गरज कुठून कळते? मार्केट सर्व्हेमधून. म्हणजे पहिले जे आधीचे जे प्रोडक्ट आहेत त्याविषयी कस्टमरचं मत काय आहे हे मार्केट सर्व्हेमध्ये जाणून घेतलं जातं. त्या पद्धतीचा डाटा मार्केट सर्व्हेमधून मिळवला जातो आणि त्या डाटावर रिसर्च करून मग पुढं मशीन डिझाईनसाठी किंवा प्रोडक्ट डिझाईनची सुरुवात तिथून पुढं होते. तर मार्केट सर्व्हेमध्ये काय कळतं की त्या प्रोडक्ट विषयी कस्टमरचं मत काय, आधीचे जे प्रोडक्ट आहेत त्याविषयी कस्टमरचं मत काय, कस्टमरची खरी गरज काय आहे, किंवा आधीचा प्रोडक्ट आहे त्यामध्ये कस्टमरला अजून काय पाहिजे, किंवा त्यामध्ये काही म्हणजे चुकीचं काय आहे का त्या प्रोडक्टमध्ये, हे सगळं मार्केट सर्व्हेमधून पहिल्यांदा बाहेर काढलं जातं. तर डुईंग मार्केट सर्वे मेक अ कम्प्लीट स्टेटमेंट ऑफ प्रॉब्लेम इंडिकेटिंग द नीड, एम और पर्पज फॉर विच मशीन इज टू बी डिझाईन. मार्केट सर्वे केला जातो, त्यानंतर कम्प्लीट स्टेटमेंट प्रॉब्लेम स्टेटमेंट तयार केलं जातं. त्या प्रॉब्लेम स्टेटमेंटमध्ये कस्टमरची नीड काय आहे, प्रोडक्टचं एम काय आहे, प्रोडक्टचा पर्पज काय आहे, हे सगळं डिफाईन केलं जातं. त्यानंतर सेकंड स्टेप आहे मशीन डिझाईनची, डिफाईन स्पेसिफिकेशन्स ऑफ प्रोडक्ट. प्रोडक्टची स्पेसिफिकेशन म्हणजे आपण जो प्रोडक्ट तयार करणार आहे तो नक्की काय फंक्शन करणार आहे. प्रिपेअर कम्प्लीट लिस्ट ऑफ रिक्वायरमेंट्स ऑफ द प्रोडक्ट. म्हणजे प्रोडक्ट कडून काय काय रिक्वायरमेंट आहेत. सपोज रेफ्रिजरेटर आहे तर रेफ्रिजरेटर कडून काय रिक्वायरमेंट आहे, तर माझी फळं थंड झाली पाहिजेत, माझ्या भाज्या पण थंड झाल्या पाहिजेत, एखादी भाजी शिल्लक राहिली तर ती सुद्धा माझी चांगली राहिली पाहिजे, प्रिझर्व राहिली पाहिजे. आता फळं ठेवणार आहे, खाण्याचं आपण अन्न ठेवणार आहे रेफ्रिजरेटरमध्ये, मग ते सुरक्षित असलं पाहिजे, नाहीतर काहीतरी त्यातून विषबाधा व्हायची, बरोबर. रेफ्रिजरंट त्यात मिसळायचं आणि विषबाधा होऊ नये, हे सुद्धा रिक्वायरमेंट आहे रेफ्रिजरेटर कडून. त्याचबरोबर पाणी थंड झालं पाहिजे, एवढ्या टेम्परेचरपर्यंत टेम्परेचर गेलं पाहिजे रेफ्रिजरेटर मधलं. या सगळ्या टेक्निकल रिक्वायरमेंट्स प्रोडक्ट कडून आपल्याला असतात. कोणताही प्रोडक्ट घ्या त्याच्याकडून कस्टमरला काहीतरी रिक्वायरमेंट्स असतात. सपोज बाईक घेतली, बाईक कडून रिक्वायरमेंट काय आहे, बाबा माझ्या 2 नाही 3 शीट बसल्या पाहिजेत गाडीवर, बरोबर. त्यानंतर काय, ॲव्हरेज चांगलं पाहिजे, स्पीड हायेस्ट गेलं पाहिजे 120च्या स्पीडनं, बरोबर. आपण पळवतो गाडी, तेवढं स्पीड माझं गेलं पाहिजे. अजून इफिशियन्सी चांगली पाहिजे, बरोबर. पेट्रोल कमी लागलं पाहिजे. ह्या सगळ्या टेक्निकल रिक्वायरमेंट्स प्रोडक्ट कडून आपल्या असतात. द रिक्वायरमेंट्स इन्क्लूड द आउटपुट कपॅसिटी ऑफ मशीन, मशीनची कपॅसिटी, इट्स सर्व्हिस लाईफ चांगली पाहिजे, कॉस्ट किती आहे ही सुद्धा रिक्वायरमेंट आहे. कमी कॉस्टमध्ये कस्टमरला काय पाहिजे असतं, कमी कॉस्टमध्ये चांगला प्रोडक्ट. कॉस्ट कमी पाहिजे, रिलायबिलिटी पण चांगली पाहिजे. रिलायबिलिटी म्हणजे काय, तर त्या प्रोडक्टची जेवढी लाईफ आहे त्या लाईफपर्यंत त्या प्रोडक्टनं व्यवस्थित फंक्शन केलं पाहिजे. सपोज बल्ब आहे, बल्बला काहीतरी लाईफ असते बाबा 2 वर्ष 3 वर्ष, तर ते 2 वर्ष 3 वर्ष त्या बल्बनं आहे तेवढाच उजेड किंवा प्रकाश दिला पाहिजे. थोडक्यात रिलायबिलिटीचं हे एक्झाम्पल आहे. द ओव्हरऑल डायमेन्शन्स हे सुद्धा प्रोडक्ट कडून रिक्वायरमेंट असू शकते. डायमेन्शन्स कमी पाहिजेत. एखाद्याचं घर समजा लहान आहे, रेफ्रिजरेटर जर तुम्ही 10x10चा केला चालेल का, चालणार नाही. रेफ्रिजरेटर असा पाहिजे 10x10च्या रूम मध्ये ती फॅमिली राहते तर त्या फॅमिलीमध्ये तो रेफ्रिजरेटर बसला पाहिजे. म्हणजे ओव्हरऑल डायमेन्शन सुद्धा महत्वाचा फॅक्टर आहे. त्यानंतर वेट प्रोडक्टचं उचलू शकला पाहिजे, नाहीतर रेफ्रिजरेटर उचलायला क्रेन लावायला लागली तर त्याचा काही त्या प्रोडक्टचा फायदा नाही, बरोबर. म्हणजे वेट सुद्धा व्यवस्थित पाहिजे. तर अशी टेक्निकल रिक्वायरमेंट्स असू शकतात. तर इन कस्टमर प्रोडक्ट्स एक्सटर्नल ॲपिअरन्स ह्याला सुद्धा महत्व आहे. प्रोडक्ट चांगला सुद्धा दिसला पाहिजे, बरोबर. काम व्यवस्थित करतोय ठीक आहे,
पण उगाच काहीतरी दिसतोय, काळा घालवतोय किंवा इज्जत घालवतोय, तसा पण प्रोडक्ट नाही पाहिजे. म्हणजे आता एखादी बाईक आहे, बाईक ॲव्हरेज खूप चांगलं देते पण शोभत नाही, असा प्रोडक्ट कस्टमर घेणार नाही. म्हणजे सगळ्यांचा कुठंतरी मेळ घातलेला असला पाहिजे प्रोडक्टमध्ये. तर एक्सटर्नल ॲपिरियन्स सुद्धा चांगला पाहिजे, नॉईजलेस परफॉर्मन्स पाहिजे मशीनचा. नाहीतर मशीन आहे आणि उगाच मोठा मोठा आवाज देते, शेजारच्या 4 जणांना जागवते, तुमचा रेफ्रिजरेटर वाजतो बघा, आवाज येतो, मग तो जर मोठ्या मोठ्यानं वाजायला लागला तर त्याचा काय फायदा नाही. अँड सिम्प्लिसिटी इन ऑपरेशन करायला सुद्धा सिम्पल पाहिजे. म्हणजे रेफ्रिजरेटर आहे, तो कोणालाही उघडता यायला पाहिजे, त्यात कोणालाही काय पाहिजे ते ठेवता यायला पाहिजे, तो चालू करता यायला पाहिजे. नाहीतर असा प्रोडक्ट जर बनवला की घरातलं एखादं म्हातारा माणूस आहे ते चालूच करू शकत नाही, तर त्या प्रोडक्टचा काही फायदा होणार नाही. ठीक आहे. तर सिम्प्लिसिटी इन ऑपरेशन ऑफ कंट्रोल्स आर इम्पॉर्टंट रिक्वायरमेंट्स फ्रॉम प्रोडक्ट. देन द थर्ड स्टेप इज स्टडी अल्टरनेटिव्ह मेकॅनिझम्स फॉर द प्रोडक्ट. मी मगाशी सांगितलं की मशीन मेकॅनिझम्स पासून बनलेली असते. आफ्टर केअरफुल स्टडी ऑफ रिक्वायरमेंट्स द डिझायनर प्रिपेअर्स रफ स्केचेस ऑफ डिफरंट पॉसिबल मेकॅनिझम्स फॉर द प्रोडक्ट. म्हणजे एखादा प्रोडक्ट आहे किंवा मशीन आहे, तर त्यात जे फंक्शन होणार आहे ते फंक्शन करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मेकॅनिझम्स अवेलेबल असतात. तर कोणतं मेकॅनिझम परफेक्ट आपल्यासाठी प्रोडक्टसाठी सुटेबल होईल त्याचा स्टडी डिझायनरनं करणं गरजेचं असतं. तर द अल्टरनेटिव्ह मेकॅनिझम्स आर कम्पेअर्ड विथ इच अदर अँड ऑल्सो विथ द मेकॅनिझम ऑफ द प्रोडक्ट्स दॅट आर अवेलेबल इन द मार्केट. तर हे कम्पॅरिझन केल्यानंतर an approximate estimation of cost of each alternative configuration is made and compared with the cost of existing product. मग आपण जे मेकॅनिझम यूज करणार आहे त्याचं कम्पॅरिझन ऑलरेडी अवेलेबल मार्केटमध्ये जे प्रोडक्ट अवेलेबल आहेत त्याच्याशी करून त्याचं कॉस्ट एस्टिमेशन केलं जातं. आणि ते कॉस्ट एस्टिमेशन केल्यानंतर आपण जो प्रोडक्ट बनवणार आहे त्याची कॉस्ट किती येणार आहे, म्हणजे आहे त्या प्रोडक्ट जे मार्केटमध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे त्याच्यापेक्षा जास्त आणून चालणार नाही आपली कॉस्ट, बरोबर. तो प्रोडक्ट कोण घेणार नाही. मग कॉस्ट त्याच्यापेक्षा कमी झाली पाहिजे आणि मेकॅनिझम सुद्धा चांगलं असलं पाहिजे. अशा पद्धतीचं मेकॅनिझम निवडलं जातं. त्यानंतर नेक्स्ट आहे सिलेक्ट प्रॉपर मेकॅनिझम. डिपेंडिंग अपॉन द कॉस्ट कॉम्पिटिटिव्हनेस, कॉस्ट आपल्या प्रोडक्टची आणि मार्केटमध्ये अवेलेबल असलेल्या प्रोडक्टची कॉस्ट. त्यानंतर अवेलेबिलिटी ऑफ रॉ मटेरियल्स, जे आपण मेकॅनिझम निवडणार आहे त्याचं रॉ मटेरियल अवेलेबल आहे का जवळ, ते सुद्धा महत्वाचं आहे. नाहीतर मेकॅनिझम निवडले आणि ते भारतात मिळतच नाही, असं मेकॅनिझम निवडून आपल्याला काही फायदा होणार नाही. त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटी अवेलेबल आहे का आपल्याकडं, ते मेकॅनिझम जे आपण निवडले ते आपल्या वर्कशॉपमध्ये आपण तयार करू शकतो का. ते जर दुसरीकडून मागवावं लागत असेल फॉरेनमधून तर आपण तो प्रोडक्ट बनवून काय फायदा नाही, बरोबर. त्यानंतर द बेस्ट पॉसिबल मेकॅनिझम इज सिलेक्टेड फॉर द प्रोडक्ट. या सगळ्या गोष्टींचा विचार करून बेस्ट पॉसिबल मेकॅनिझम आपल्या प्रोडक्टसाठी आपण ॲज अ डिझायनर म्हणून निवडायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट 5वी स्टेप आहे प्रिपेअर जनरल लेआउट ऑफ कॉन्फिगरेशन. मेकॅनिझम्स आपण सिलेक्ट केली, त्यानंतर पुढची स्टेप काय आहे, द नेक्स्ट स्टेप इन अ डिझाईन प्रोसिजर इज टू prepare a block diagram showing the general layout of the selected configuration. ब्लॉक डायग्राम आपण बघा, ते ब्लॉक काढतो आणि बाण काढतो, त्यानंतर पुढचा ब्लॉक, त्यानंतर बाण, असे ब्लॉक डायग्राम आपल्या प्रोडक्टची किंवा मशीनची तयार करायची. बाबा हे मेकॅनिझम इथं असेल, हा कंट्रोल इथं असेल, हे इथं असेल, अशा पद्धतीची ब्लॉक डायग्राम तयार करायची. ही पुढची स्टेप आहे. त्याच्या पुढची 6वी स्टेप आहे सिलेक्ट जॉईनिंग मेथड्स बिटवीन इंडिव्हिज्युअल कंपोनंट्स ऑफ प्रोडक्ट. तर प्रोडक्टमध्ये वेगवेगळे कंपोनंट असणार आहेत, ते असे सुट्टे ठेवून चालणार नाही ना. म्हणजे आता रेफ्रिजरेटरच आपण एक्झाम्पल घेतले तर रेफ्रिजरेटरमध्ये भरपूर कंपोनंट असतात. वरची बॉडी आहे, आतमध्ये कॉम्प्रेसर आहे, इव्हॅपरेटर आहे, थ्रोटलिंग वाल्व आहे किंवा कॅपिलरी ट्यूब आहे, त्यानंतर त्या रेफ्रिजरंटच्या ट्यूब आहेत. हे सगळे वेगवेगळे कंपोनंट आहेत. हे असे सुट्टे ठेवून असे मांडले वेगवेगळ्या ठिकाणी, तसं चालणार नाही ना. ते कुठेतरी एकत्र आलं पाहिजे. ते एकत्र आणण्यासाठी जॉईनिंग मेथड्स सिलेक्ट करण्याचं काम डिझायनरचं असते.
In this step, the designer specifies the joining methods such as riveting, bolting, welding to connect the individual component. तर जॉईनिंग मेथड्स कोणकोणत्या असतात? रिवेटिंग आहे, म्हणजे रिवेट्स आपल्याला माहित असतील. रिवेट्स जे बसमधले जे सगळे जॉईंट्स असतात ते रिवेटेड जॉईंट्स असतात. त्यानंतर बोल्टेड म्हणजे नट बोल्टचा यूज करून बोल्टिंग जॉईंट्स. आणि वेल्डिंग परमनंट जर पाहिजे असेल तर वेल्डिंग जॉईंट. जर आपल्याला अधूनमधून ते खोलायचं असेल वगैरे तर बोल्टिंग केलं जातं इंडिव्हिज्युअल कंपोनंट्स जोडण्यासाठी. त्यानंतर पुढची स्टेप आहे 7वी स्टेप, डिझाईन इंडिव्हिज्युअल कंपोनंट. आता सगळे जॉईनिंग मेथड्स वगैरे सिलेक्ट झाल्या, कोणते कंपोनंट असणार आहेत ते सुद्धा आपल्याला माहित झालं. पुढची स्टेप आहे डिझाईन इंडिव्हिज्युअल कंपोनंट. आता प्रत्येक कंपोनंट डिझाईन करण्यासाठी सुद्धा एक वेगळी प्रोसिजर आहे. द डिझाईन ऑफ इंडिव्हिज्युअल कंपोनंट्स ऑर मशीन एलिमेंट्स इज अन इम्पॉर्टंट स्टेप इन ए डिझाईन प्रोसेस. आपण जो सब्जेक्ट पाहणार आहे एलिमेंट्स ऑफ मशीन डिझाईन, तो पूर्ण या पॉइंटवर डिपेंड आहे. म्हणजे प्रत्येक बेसिक कंपोनंटचं डिझाईन कसं करायचं ते आपण पूर्ण सब्जेक्टमध्ये पाहणार आहे. ठीक आहे. तर यामध्ये सुद्धा बऱ्याच स्टेप आहेत. इट कन्सिस्ट ऑफ फॉलोइंग स्टेजेस. त्यातल्या काही मेन स्टेप्स मी इथं लिस्ट आउट केलेत. डिटरमाइन द फोर्सेस ऍक्टिंग ऑन द कंपोनंट. आता आपण जे मशीन आहे त्या मशीनमध्ये जे सगळे कंपोनंट्स आहेत त्या कंपोनंट्सवर वेगवेगळ्या टाईपचे फोर्स ऍक्ट होणार आहेत. तर त्या कोणते फोर्स ऍक्ट होत आहेत ते डिटरमाइन करणं ही पहिली स्टेप आहे. त्यानंतर सिलेक्ट प्रॉपर मटेरियल फॉर द कंपोनंट. त्या फोर्सेसचा विचार करून कोणतं मटेरियल यूज करायचं त्या कंपोनंटसाठी ते सिलेक्ट केलं जातं. त्यानंतर डिटरमाइन द लाईकली मोड ऑफ फेल्युअर फॉर द कंपोनंट. म्हणजे या कंपोनंटवर एवढा फोर्स ऍक्ट होतोय तर हा कंपोनंट कसा फेल होईल ते सुद्धा डिटरमाइन करावं लागतं. म्हणजे मोड ऑफ फेल्युअर ठरवावा लागतो. त्यानंतर मोड ऑफ फेल्युअर वरून आपण काय करतो, जॉमेट्रिक डायमेन्शन्स फाइंड आउट करतो. ते कसं करायचं काय ते आपण पूर्ण पुढं या सब्जेक्टमध्ये पाहणार आहे डिझाईनमध्ये. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे 8वी, डायमेन्शन्स आपण फाइंड आउट केले मागच्या स्टेपमध्ये. मग पुढची स्टेप काय आहे तर प्रिपेअर असेंब्ली अँड डिटेल ड्रॉइंग्स. डायमेन्शन जर माहीत असतील तर आपण शीटवर काय ते ड्रॉइंग सगळी काढू शकतो. द नेक्स्ट स्टेज इन अ डिझाईन प्रोसेस इज टू प्रिपेअर ड्रॉइंग्स ऑफ द असेंब्ली अँड इंडिव्हिज्युअल कंपोनंट. on these drawings the material of the component, त्यानंतर its dimensions, tolerances, surface finish grades and machining symbols are specified. म्हणजे त्या ड्रॉइंगवर काय काय माहिती पाहिजे, मटेरियल पाहिजे, डायमेन्शन्स पाहिजेत, सगळे टॉलरन्सेस दिलेले असले पाहिजेत, सरफेस फिनिश ग्रेड्स पाहिजेत, म्हणजे कोणत्या सरफेसचा किती काय फिनिश असलं पाहिजे ते पाहिजे त्याच्यावर. आणि मशीनिंग सिम्बॉल्स म्हणजे कोणती मशीनिंग मेथड यूज करायचे ते सुद्धा डिझायनरनं सगळं ठरवून त्या ड्रॉइंगवर मांडायचं आहे. आणि मग पुढची स्टेप काय असते, प्रोटोटाइप टेस्टिंग. तर यामध्ये प्रोटोटाइप मॉडेल इज प्रिपेअर्ड फॉर द प्रोडक्ट. एक प्रोटोटाइप मॉडेल, आपण जे प्रोडक्ट डिझाईन केलेलं आहे त्याचं एक प्रोटोटाइप मॉडेल तयार केलं जातं आणि ते टेस्टिंगसाठी दिलं जातं. अँड थरली टेस्टेड बिफोर फायनलायझिंग द असेंब्ली ड्रॉइंग. आणि टेस्टिंग पूर्ण झालं की मग त्यामध्ये मॉडिफिकेशन्स केली जातात. प्रॉब्लेम्स अराइज ऑन द शॉप फ्लोअर ड्युरिंग द प्रोडक्शन स्टेज अँड डिझाईन मे रिक्वायर मॉडिफिकेशन. इन सच सर्कमस्टन्सेस द डिझायनर हॅज टू कन्सल्ट द मॅन्युफॅक्चरिंग इंजिनियर अँड फाइंड आउट द सुटेबल मॉडिफिकेशन. मग ते मॉडिफिकेशन करून ड्रॉइंग फायनल केलं जातं आणि मग मास प्रोडक्शनसाठी आपला प्रोडक्ट प्रोडक्शन डिपार्टमेंटकडे जातो. अशा पद्धतीनं ही बेसिक प्रोसिजर आहे कोणतीही मशीन किंवा कोणताही प्रोडक्ट डिझाईन करण्याची. त्यानंतर आपण नेक्स्ट पॉइंटकडे जातोय, बेसिक रिक्वायरमेंट्स ऑफ मशीन इलेमेंट्स. आता आपण मशीन इलेमेंटवर येतोय. मशीन डिझाईन ही गोष्ट वेगळी आहे आणि त्या मशीन मधला एक इलेमेंट त्याचं डिझाईन ही पूर्णपणे गोष्ट वेगळी आहे. ठीक आहे. म्हणजे मशीन डिझाईन मधला एक पॉइंट म्हणजे मशीन इलेमेंटचं डिझाईन. तर त्या मशीन इलेमेंटकडे आता आपण येतोय.
तर बेसिक रिक्वायरमेंट्स ऑफ मशीन एलिमेंट. कोणताही मशीन एलिमेंट्स असेल त्याच्या काही बेसिक रिक्वायरमेंट्स असतात. त्या कोणत्या कोणत्या त्या आता आपण एक एक बघूया. पहिल्यांदा इंट्रोडक्शन. द ब्रॉड ऑब्जेक्टिव्ह ऑफ डिझायनिंग अ मशीन एलिमेंट. कोणतंही मशीन एलिमेंट डिझाईन करायचं असेल तर त्याचा ऑब्जेक्टिव्ह काय आहे, तर दॅट मशीन एलिमेंट इज टू एन्श्युअर दॅट इट प्रिझर्व्स इट्स ऑपरेटिंग कॅपॅसिटी ड्युरिंग द स्टिप्युलेटेड सर्व्हिस लाईफ. म्हणजे त्या इलेमेंटच्या सर्व्हिस लाईफमध्ये त्या इलेमेंटची ऑपरेटिंग कॅपॅसिटी आहे अशी राहिली पाहिजे, विथ मिनिमम मॅन्युफॅक्चरिंग अँड ऑपरेटिंग कॉस्ट. म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग कॉस्ट आणि ऑपरेटिंग कॉस्ट कमी कॉस्टमध्ये त्याच्या पूर्ण सर्व्हिस लाईफमध्ये त्याची ऑपरेटिंग कॅपॅसिटी त्या एलिमेंटची आहे अशी राहिली पाहिजे. हे ब्रॉड ऑब्जेक्टिव्ह आहे कोणताही मशीन एलिमेंट डिझाईन करण्यामागे. In order to achieve this objective, the machine element should satisfy the following basic requirements. हे ऑब्जेक्टिव्ह जर अचीव करायचं असेल तर मशीन एलिमेंट कडून पुढच्या बेसिक रिक्वायरमेंट्स आपण ठेवू शकतो. तर त्यातली पहिली रिक्वायरमेंट आहे स्ट्रेंथ. स्ट्रेंथ म्हणजे काय, द मशीन पार्ट शुड नॉट फेल अंडर द इफेक्ट ऑफ द फोर्सेस दॅट ऍक्ट ऑन इट. कोणत्याही मशीन पार्टवर फोर्सेस ऍक्ट होत आहेत तर तो फोर्स ऍक्ट झाल्यानंतर तो मशीन पार्ट फेल नाही झाला पाहिजे. ही पहिली बेसिक रिक्वायरमेंट आहे. तर इट शुड हॅव सफिशियंट स्ट्रेंथ टू अवॉइड फेल्युअर आयदर ड्यू टू फ्रॅक्चर ऑर ड्यू टू जनरल एल्डिंग. तर कोणताही मशीन पार्ट कशामुळे फेल होतो, तर एकतर त्याचं फ्रॅक्चर होतं किंवा प्लास्टिक डिफॉर्मेशन होतं म्हणजे इल्डिंग होतं. मग ते झालं नाही पाहिजे. ते न होणे म्हणजेच काय म्हणतो आपण त्याला, त्या कंपोनंटकडं चांगली स्ट्रेंथ आहे. तर मशीन कंपोनंटची स्ट्रेंथ काय पाहिजे, सफिशियंट पाहिजे. कोणताही फोर्स ऍक्ट झाला तर तो मशीन कंपोनंट फ्रॅक्चर नाही झाला पाहिजे किंवा त्याचं प्लास्टिक डिफॉर्मेशन किंवा इल्डिंग नाही झालं पाहिजे किंवा डिफॉर्मेशन नाही झालं पाहिजे. ही पहिली बेसिक रिक्वायरमेंट आहे. त्यानंतर सेकंड रिक्वायरमेंट रिजिडिटी. रिजिडिटी म्हणजे काय, तर तो कंपोनंट त्याच्यावर जर कोणता फोर्स ऍक्ट झाला तर त्याचं डिफॉर्मेशन नाही झालं पाहिजे म्हणजे रिजिडिटी. ए मशीन कंपोनंट शुड बी रिजिड. दॅट इज इट शुड नॉट डिफ्लेक्ट ऑर बेंड टू मच ड्यू टू फोर्सेस ऑर मोमेंट्स ऍक्टिंग ऑन इट. कोणत्याही मशीन इलेमेंटवर फोर्स किंवा मोमेंट्स ऍक्ट होत आहेत तर त्या फोर्स आणि मोमेंटमुळं तो मशीन एलिमेंट जास्त डिफ्लेक्ट किंवा बेंड नाही झाला पाहिजे. ही सुद्धा एक मशीन कंपोनंट कडून रिक्वायरमेंट आहे. त्यानंतर थर्ड रिक्वायरमेंट आहे वियर रेजिस्टन्स. तर वियर इज द मेन रिझन फॉर पुटिंग द मशीन पार्ट आउट ऑफ ऑर्डर. ठीक आहे, म्हणजे कंपोनंट कामातून जाण्यामागचं किंवा फेल होण्यामागचं महत्वाचं रिझन काय, वियर. वियर म्हणजे थोडक्यात घर्षण होऊन झीज होणे त्या कंपोनंटची. तर झीज झाली तर तो मशीन एलिमेंट काय होतो, म्हणजे फंक्शन करायचं बंद करतो. मग वियर रेजिस्टन्स आपलं जो कंपोनंट आहे तो वियर रेजिस्टन्स असला पाहिजे. इट रिड्युसेस, वियर काय करतं, इट रिड्युसेस युजफुल लाईफ ऑफ द कंपोनंट. वियर ऑल्सो लीड्स टू द लॉस ऑफ ॲक्युरसी ऑफ मशीन टूल्स. ॲक्युरसी निघून जाते मशीन टूल्सची वियरमुळं. मग देर आर डिफरंट टाइप्स ऑफ वियर सच ॲज ॲब्रेजिव्ह वियर आहे किंवा करोजिव्ह वियर आहे किंवा पिटिंग आहे. ही वेगवेगळ्या टाईपची वियर्स आहे. ठीक आहे, तर आपल्या कंपोनंटचं वियर झालं नाही पाहिजे. सरफेस हार्डनिंग कॅन इन्क्रीज द वियर रेजिस्टन्स ऑफ मशीन कंपोनंट. सरफेस हार्डनिंग नावाची प्रोसेस आहे मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसेसमध्ये. तर ही प्रोसेस यूज करून आपण वियर रेजिस्टन्स आपल्या कंपोनंटचा इन्क्रीज करू शकतो. त्यानंतर नेक्स्ट रिक्वायरमेंट आहे मिनिमम डायमेन्शन्स अँड वेट. मागाशी मी सांगितलं की कोणतंही आपलं जे प्रोडक्ट आहे किंवा मशीन आहे त्याची डायमेन्शन्स मिनिमम पाहिजे, वेट सुद्धा मिनिमम पाहिजे. हे मशीन पार्ट शुड बी सफिशियंटली स्ट्रॉंग. आपला जो मशीन पार्ट आहे तो स्ट्रॉंग सुद्धा पाहिजे, रिजिड सुद्धा पाहिजे
विअर रेजिस्टन्स सुद्धा पाहिजे, पण त्याच वेळेला ॲट द सेम टाइम त्याचे डायमेन्शन्स आणि वेट सुद्धा काय पाहिजेत, कमी असले पाहिजेत, मिनिमम असले पाहिजेत. The machine parts should be sufficiently strong, rigid and wear resistant, and at the same time with minimum possible dimensions and weight. This will result in minimum material cost. जेवढी तुमची डायमेन्शन्स कमी असतील, वेट कमी असेल, तेवढं तुम्हाला मटेरियल कमी लागणार. मटेरियल कमी म्हणजे मटेरियलची कॉस्ट तुमची कमी होणार आहे. मटेरियलची कॉस्ट कमी झाली की प्रोडक्टची किंवा मशीनची कॉस्ट सुद्धा कमी होणार आहे. Next requirement is manufacturability. Manufacturability is the ease of fabrication and assembly. Manufacturability म्हणजे काय, तुमचा जो मशीन एलिमेंट आहे तो मॅन्युफॅक्चर झाला पाहिजे, त्याचं फॅब्रिकेशन करता आलं पाहिजे, त्याची असेंब्ली करता आली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे मॅन्युफॅक्चरेबिलिटी. द शेप अँड मटेरियल ऑफ मशीन पार्ट शुड बी सिलेक्टेड इन सच अ वे दॅट इट कॅन बी प्रोड्युस्ड विथ मिनिमम लेबर कॉस्ट. म्हणजे प्रोडक्टचा किंवा आपल्या कंपोनंटचा शेप, साईज किंवा मटेरियल असं सिलेक्ट करायचं की ते मिनिमम लेबर कॉस्टमध्ये मॅन्युफॅक्चर झालं पाहिजे. नाहीतर असा शेप जर ठरवला की त्याला भरपूर लेबर कॉस्ट जाते आणि त्या प्रोडक्टची कॉस्ट जास्त होते, तर असं मटेरियल किंवा असा शेप ठरवून अजिबात चालणार नाही. ठीक आहे. देन द नेक्स्ट रिक्वायरमेंट इज सेफ्टी. आता आपण मशीन एलिमेंट बनवला तर तो सेफ सुद्धा असला पाहिजे, कारण तो आपण वापरणार आहे, माणसं ती वापरणार आहेत, कस्टमर वापरणार आहे. एखादा पार्ट जर आपण असा बनवला, जर तो उडून एखाद्या कस्टमरच्या डोक्यावर लागत असेल आणि काहीतरी मोठी इंजुरी होत असेल, ॲक्सिडेंट होत असेल, तर असा प्रोडक्ट कुणीही घेणार नाही. मग आपला प्रोडक्ट काय पाहिजे, सेफ पाहिजे. The shape and dimensions of machine parts should ensure safety to the operator of machine. ठीक आहे. Then next is conformance to the standards. ठीक आहे. आपल्या प्रोडक्ट किंवा आपला जो मशीन एलिमेंट आहे त्यानं स्टँडर्ड्स सुद्धा पाळले पाहिजेत. ठीक आहे. प्रत्येक एलिमेंटला, प्रत्येक मटेरियलचे काहीतरी स्टँडर्ड्स ठरवलेले असतात. इंटरनॅशनल स्टँडर्ड्स असतात, नॅशनल स्टँडर्ड्स असतात, कंपनीचे काही स्टँडर्ड्स असतात. हे स्टँडर्ड्स आपल्या एलिमेंट्सनं पाळले पाहिजेत किंवा कन्फर्म केले पाहिजे. द मशीन पार्ट शुड कन्फर्म टू द नॅशनल ऑर इंटरनॅशनल स्टँडर्ड कव्हरिंग इट्स प्रोफाईल, डायमेन्शन्स, ग्रेड अँड मटेरियल. म्हणजे थोडक्यात एक्झाम्पल घ्यायचं म्हणलं, आपल्या बाईकचं एक्झाम्पल घ्या. आपली बाईक जर स्टँडर्ड, थोडक्यात बाईक जी पोल्युशन करणार आहे पेट्रोल वापरल्यानंतर, ते पोल्युशन त्याचे काही स्टँडर्ड्स ठरलेले आहेत. आपल्या बाईकनं जर ते स्टँडर्ड मोडले तर तशी बाईक डिझाईन करून काही फायदा होणार नाही. ठीक आहे. नेक्स्ट रिक्वायरमेंट इज रिलायबिलिटी. व्हॉट इज रिलायबिलिटी? मशीन पार्ट शुड बी रिलायबल. दॅट इज इट शुड परफॉर्म इट्स फंक्शन सॅटिस्फॅक्टरीली ओव्हर इट्स लाईफ टाईम. म्हणजे जेवढी त्या प्रोडक्टची लाईफ ठरलेली आहे मशीन एलिमेंटची, लाईफ टाईममध्ये त्याला दिलेलं काम व्यवस्थित पार पाडलं पाहिजे. ठीक आहे. एकदा त्याची लाईफ संपली की तो पार्ट काय होतो, कामातून जातो, म्हणजे तो फंक्शन करायचं बंद करतो. मग ज्यावेळेस तो फंक्शन करायचं, त्याला दिलेलं फंक्शन व्यवस्थित करायचं बंद करतो, तर अशा प्रोडक्टला आपण काय म्हणतो, तो प्रोडक्ट फेल झाला किंवा तो एलिमेंट फेल झाला किंवा त्याचं फेल्युअर झालं. ठीक आहे. आता आपली सुद्धा काही ठराविक लाईफ आहे, माणूस म्हणून आपली सुद्धा काहीतरी ठराविक लाईफ आहे काम करण्याची. 60 आपण डिफाईन केलेली आहे. त्या 60 वयानंतर आपण काय करतो, फाईल उलट्या पकडायला सुरुवात करतो, कानकामातून जातात, दात पडतात. मग अशा वेळेस आपण काय म्हणतो, फेल्युअर झालं आपलं म्हणू शकतो. पण त्यानंतर सुद्धा आपला हव्यास, आपली हाव 60 नंतर सुद्धा सुटत नाही. अशी सुद्धा माणसं भरपूर आहेत. तर ती लाईफ आपण का डिफाईन केली आपली, तर त्यानंतर आपण थोडक्यात फेल झालेलो असतो. ठीक आहे. नेक्स्ट, मेंटेनॅबिलिटी. आता मेंटेनॅबिलिटी म्हणजे काय? ए मशीन पार्ट शुड बी मेंटेनेबल.
तर मेंटेनेबिलिटी म्हणजे काय, तर त्या कंपोनंटला सर्व्हिस करता यायला पाहिजे. किंवा जर असं झालं तर चालेल का, बाईकचा समजा आपली बाईक आहे, बाईकचा एखादाच कुठला तरी नट पडला की ती बाईक भांगारामध्ये विकायला लागेल, अशी जर बाईक आपण डिझाईन केली तर चालेल का, चालणार नाही. म्हणजे आपण असा प्रोडक्ट डिझाईन केला पाहिजे की त्याचा एखादा पार्ट तुटला तर तो परत बसवता यायला पाहिजे आणि परत आहे असं आपण ती मशीन वापरात आणू शकतो. म्हणजे ती मशीन काय पाहिजे, मेंटेनेबल पाहिजे. मेंटेनेबिलिटी इज द एज विथ विच ए मशीन पार्ट कॅन बी सर्व्हिस्ड ऑर रिपेअर्ड. म्हणजे आपली मशीन रिपेअर झाली पाहिजे, सर्व्हिस झाली पाहिजे, अधूनमधून काही तुटलं तर ते रिपेअर झालं पाहिजे. अशा पद्धतीची मशीन किंवा असा प्रोडक्ट आपण डिझाईन केला पाहिजे. नेक्स्ट आहे आणि लास्ट आहे मिनिमम लाईफ सायकल कॉस्ट. लाईफ सायकल कॉस्ट ऑफ मशीन पार्ट इज द टोटल कॉस्ट टू बी पेड बाय द परचेसर फॉर परचेसिंग द पार्ट अँड ऑपरेटिंग अँड मेंटेनिंग इट ओव्हर इट्स लाईफ स्पॅन. म्हणजे जी बाईक आहे आपली, ती बाईक ती खरेदी करतानाची कॉस्ट, ती ऑपरेट करण्यासाठी जी काही कॉस्ट लागणार आहे लाईफ टाईम ती कॉस्ट, आणि अधूनमधून काय मेंटेनन्स जो येणार आहे ती कॉस्ट, ही सगळी कॉस्ट मिळून त्याला आपण काय म्हणतो, लाईफ सायकल कॉस्ट. ती कोणत्याही प्रोडक्टची किंवा कोणत्याही मशीनची अशी लाईफ सायकल कॉस्ट ही मिनिमम पाहिजे. ही रिक्वायरमेंट आपण कोणत्याही मशीन एलिमेंट्स कडून या 10 रिक्वायरमेंट्स आपण ठेवू शकतो. ठीक आहे. आणि त्या सॅटिस्फाय करण्याचं काम कोणाचं असते, डिझायनरचं असतं. त्यानंतर नेक्स्ट फंडामेंटल्स कन्सेप्ट मधला नेक्स्ट पॉइंट आहे बेसिक प्रोसिजर ऑफ डिझाईन ऑफ मशीन एलिमेंट. तर मागाशी आपण बघितली मशीन डिझाईनची बेसिक प्रोसिजर. आता ही जी प्रोसिजर आहे ही मशीन एलिमेंट डिझाईन करण्याची बेसिक प्रोसिजर आहे. एक कंपोनंट डिझाईन करायचा आहे आपल्याला मशीन मधला, तर त्याची बेसिक प्रोसिजर अशा पद्धतीची आहे. तर त्यामध्ये त्या कंपोनंटचं फंक्शन काय आहे, त्या कंपोनंटवर कोणते फोर्सेस ऍक्ट होत आहेत, मग त्या फोर्सेसवरून मटेरियल कोणतं यूज करावं लागेल, फेल्युअर मोड कोणता असेल, मग त्यावरून जॉमेट्रिक डायमेन्शन्स फाइंड करू शकतो आपण. मग असेंब्ली किंवा मॅन्युफॅक्चरिंगचा विचार करून आपण मॉडिफिकेशन्स करणार डायमेन्शन्समध्ये. मग चेक करणार ते डिझाईन, क्रिटिकल क्रॉस सेक्शन्सला ओके आहे का ते चेक करणार, आणि चेक केल्यानंतर मग आपण वर्किंग ड्रॉइंग तयार करणार आणि ते ड्रॉइंग प्रोडक्शन डिपार्टमेंटला देणार. ही प्रोसिजर आहे कोणताही मशीन एलिमेंट डिझाईन करण्याची. तर ती 1 बाय 1 आपण बघूया डिटेलमध्ये. पहिली स्टेप आहे स्पेसिफिकेशन ऑफ फंक्शन. पहिल्यांदा फंक्शन स्पेसिफाय करायचं, आपला जो मशीन एलिमेंट आहे त्याचं. द डिझाईन ऑफ मशीन एलिमेंट्स बिगिन्स विथ द स्पेसिफिकेशन्स ऑफ द फंक्शन्स ऑफ द एलिमेंट. तर द फंक्शन्स ऑफ सम मशीन एलिमेंट्स आर ॲज फॉलोज. तर आपण जो मशीन एलिमेंट डिझाईन करतोय त्याचं फंक्शन आपल्याला माहित पाहिजे की एक्झॅक्टली तो काय काम करणार आहे मशीनमध्ये. उगाच आपण कोणताही पार्ट यूज करणार नाही मशीनमध्ये, त्याचं काहीतरी पर्पज असणार आहे. मग ते पर्पज काय आहे, समजा बेरिंग आहे, बेरिंग काय यूज करायचं, तर शाफ्टला आपल्याला सपोर्ट द्यायचा आहे. जो रोटेटिंग शाफ्ट आहे त्याला सपोर्ट देण्यासाठी आपण बेरिंग यूज करणार आहे. त्यानंतर की आहे, की कशासाठी यूज करायची, उगाच काहीतरी होल पाडला त्यामध्ये की टाकली असं थोडीच असणार आहे. कीचं फंक्शन काय असणार आहे, टू ट्रान्समिट द टॉर्क बिटवीन शाफ्ट अँड गिअर, पुली किंवा स्प्रॉकेट. शाफ्टवर गिअर किंवा पुली असणार आहे, तर त्या शाफ्ट आणि गिअरमध्ये पॉवर ट्रान्समिट करायची असेल तर मध्ये आपण की टाकणार. त्यानंतर स्प्रिंग आहे, जर घड्याळामध्ये स्प्रिंग वापरायची आहे, कशासाठी वापरायची, तर एनर्जी स्टोअर करायची आणि ती रिलीज करायची. त्यानंतर स्प्रिंग बॅलन्स किंवा वेइंग मशीन असेल त्यामध्ये स्प्रिंग आपण वापरतो, ती कशासाठी वापरणार आहे, तर टू मेजर द फोर्स. ठीक आहे. त्यानंतर स्क्रू फास्टनिंग, स्क्रूज कशासाठी वापरायचे,
का आपलं काहीतरी काम नाही म्हणून होल पाडले आणि स्क्रू बसवले, असं थोडीच असणार आहे. स्क्रू कशासाठी असणार आहे, तर दोन मशीन पार्ट जर एकामेकाला जोडायचे असतील किंवा होल्ड करायचे असतील तर तिथं आपण स्क्रूचा किंवा नट बोल्टचा यूज करणार आहे. त्यानंतर पॉवर स्क्रू आहे. पॉवर स्क्रूचं फंक्शन काय असणार आहे, टू प्रोड्यूस युनिफॉर्म अँड स्लो मोशन अँड टू ट्रान्समिट द फोर्स. तर हे फंक्शन्स प्रत्येक पार्टचे आपल्याला ॲज अ डिझायनर म्हणून सुरुवातीला माहीत पाहिजे. त्यानंतर सेकंड स्टेप आहे डिटर्मिनेशन ऑफ फोर्सेस. मशीनमधल्या प्रत्येक पार्टवर कोणता ना कोणता फोर्स ॲक्ट होणार आहे, तर त्या फोर्ससाठी आपण प्रत्येक पार्टची किंवा इलेमेंटची फ्री बॉडी डायग्रॅम तयार करणार. फ्री बॉडी डायग्रॅम म्हणजे त्या पार्टवर सगळे जे कोणते कोणते फोर्सेस ॲक्ट होत असतील ते त्या पार्टवर आपण दाखवतो. ए फ्री बॉडी डायग्रॅम ऑफ फोर्सेस इज कन्स्ट्रक्टेड टू डिटरमाइन द फोर्सेस ॲक्टिंग ऑन डिफरंट पार्ट्स ऑफ मशीन. तर असे फोर्सेस कोणते कोणते असतात, द एक्सटर्नल अँड इंटरनल फोर्सेस दॅट ॲक्ट ऑन अ मशीन एलिमेंट आर ॲज फॉलोज. तर काही इथं फोर्सेस मी लिस्ट आउट केलेत. कोणते फोर्स असू शकतात, तर एक्सटर्नल फोर्सेस ड्यू टू एनर्जी, पॉवर, टॉर्क ट्रान्समिटेड बाय द मशीन पार्ट. म्हणजे आपण जो मशीन पार्ट डिझाईन करतोय तो एनर्जी किंवा पॉवर किंवा टॉर्क ट्रान्समिट करत असेल तर त्यामुळं काही फोर्सेस त्या इलेमेंटवर ॲक्ट होणार आहेत. त्यानंतर स्टॅटिक फोर्स ड्यू टू डेड वेट ऑफ मशीन पार्ट. स्वतःच्या किंवा त्याच्यावर कोणता तरी पार्ट असणार आहे, त्या पार्टच्या वेटमुळं फोर्सेस ॲक्ट होणार आहेत, स्टॅटिक फोर्सेस. त्यानंतर फोर्स ड्यू टू फ्रिक्शनल रेजिस्टन्स. जर दोन पार्ट एकामेकाच्या मोशनमध्ये असतील, रिलेटिव्ह मोशनमध्ये, तर फ्रिक्शन असणार आहे, त्या फ्रिक्शनमुळं फ्रिक्शनल फोर्स येणार आहे. त्यानंतर इनर्शिया फोर्स ड्यू टू चेंज इन लिनियर ऑर अँग्युलर व्हेलॉसिटी. लिनियर किंवा अँग्युलर व्हेलॉसिटी जर चेंज होत असेल पार्टची फंक्शन करत असताना तर त्यामुळे इनर्शिया फोर्स येणार आहे. जर डिरेक्शन चेंज होत असेल व्हेलॉसिटीची तर सेंट्रिफ्युगल फोर्स येणार आहे. रोटेटिंग एलिमेंट्स असतील त्यामध्ये सेंट्रिफ्युगल फोर्स असणार आहे. फोर्स ड्यू टू थर्मल ग्रॅडियंट ऑर व्हेरिएशन इन टेम्परेचर. तर इंजिन असेल तर इंजिनमध्ये आपल्याला माहीत आहे पिस्टन सिलेंडर आहे, तर आतमध्ये फ्युएल बर्न झाल्यामुळं भरपूर 2200 डिग्री सेल्सिअसच्या आसपास टेम्परेचर इंजिनमध्ये तयार होतं. तर त्यामुळं थर्मल ग्रॅडियंटमुळं काही फोर्स त्या पिस्टन सिलेंडरवर ॲक्ट होऊ शकतो. असे फोर्सेस मशीन एलिमेंट्सवर असतात. त्यानंतर फोर्स सेटअप ड्युरिंग मॅन्युफॅक्चरिंग द पार्ट रिझल्टिंग इन रेजिड्युअल स्ट्रेसेस. एखादा पार्ट मॅन्युफॅक्चरिंग करत असताना सुद्धा काही फोर्सेस त्या मशीन एलिमेंटमध्ये तयार होतात, त्याला रेजिड्युअल स्ट्रेसेस असं आपण म्हणतो. त्यानंतर फोर्स ड्यू टू पर्टिक्युलर शेप ऑफ पार्ट सच ॲज स्ट्रेस कॉन्सन्ट्रेशन ड्यू टू ॲब्रप्ट चेंज इन क्रॉस सेक्शन. आता आपण जर मशीन पार्ट बघितला तर वेगवेगळे क्रॉस सेक्शन्स असतात, तर त्या क्रॉस सेक्शन्समुळं सुद्धा फोर्सेस ॲक्ट होतात. त्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे सिलेक्शन ऑफ मटेरियल. आता आपल्याला फोर्सेस वेगवेगळे माहीत झाले, त्या फोर्सेसवरून आपण कोणतं मटेरियल यूज करावं लागेल हे डिझायनर ठरवत असतो. तर 4 बेसिक फॅक्टर्स आर देअर फॉर मटेरियल सिलेक्शन विच आर कन्सिडर्ड इन सिलेक्टिंग द मटेरियल. तर कोणते 4 फॅक्टर्स आहेत मटेरियल सिलेक्शन करण्यासाठी, तर त्यामध्ये अवेलेबिलिटी ऑफ मटेरियल, म्हणजे जे मटेरियल आपण सिलेक्ट करणार आहे ते अवेलेबल पाहिजे. देन कॉस्ट कमी पाहिजे त्या मटेरियलची. त्यानंतर मेकॅनिकल प्रॉपर्टीज आपल्याला ज्या पाहिजेत त्या पाहिजेत. आणि मॅन्युफॅक्चरिंग कन्सिडरेशन्स, म्हणजे तो प्रोडक्ट जे मटेरियल आपण यूज करणार आहे ते मॅन्युफॅक्चरेबल पाहिजे. आता सपोज एखादा शाफ्ट बनवायचा आहे, तर त्या शाफ्टला आपण काय नाही गोल्ड मटेरियल ठरवलं, तर गोल्ड एवढं अवेलेबल आहे का आपल्याकडं, मोठ्या क्वांटिटीमध्ये आपल्याकडे गोल्ड अवेलेबल आहे का, नाही. आपलं गोल्ड पळवून नेलं, वर्षानुवर्ष आपण पारतंत्र्यात आपलं गोल्ड आपल्याला ज्यानं पाहिजे तसं, ज्याला पाहिजे तसं लुटलं, गोल्ड आपल्याकडचं गेलं. म्हणजे गोल्ड अवेलेबल आहे का, नाही. अवेलेबिलिटी सुद्धा बघितली पाहिजे. गोल्डची कॉस्ट
परवडेबल आहे का आपल्याला, आहे का नाही. 1 तोळा जरी सोनं घ्यायचं म्हणलं तर आपल्या नाकी नऊ येते. मग शाफ्टला 2-4 किलो सोनं पाहिजे असेल ते आपल्याला त्याची कॉस्ट झेपणारी नाही. मेकॅनिकल प्रॉपर्टीज चांगल्या पाहिजेत. आता एखादा शाफ्ट बनवायचा आहे, प्लास्टिकचा बनवला चालेल, नाही चालणार. त्यानंतर मॅन्युफॅक्चरिंग कन्सिडरेशन, मॅन्युफॅक्चरेबल सुद्धा पाहिजे. आता शाफ्ट आपल्याला वेगवेगळ्या डायमीटर्समध्ये पाहिजे असतात. मग तिथं कास्ट आयर्न वापरून चालेल का, किंवा डायमंड वापरून चालेल का, नाही. डायमंडची कॉस्ट पण जास्त आहे, तो अवेलेबल पण नाही जास्त. त्याच्या मेकॅनिकल प्रॉपर्टीज भरपूर चांगल्या आहेत, पण मॅन्युफॅक्चरिंग करता येणार आहे का, नाही. त्याच्यावर कोणतीही मशीनिंग प्रोसेस करता येणार नाही डायमंडवर. मग अशा पद्धतीचा सगळ्या गोष्टींचा विचार करून आपण आपल्या इलिमेंटसाठी मटेरियल सिलेक्ट करायचं आहे ॲज अ इंजिनियर. फॉर एक्झाम्पल इथं मी घेतलेलं आहे फ्लायव्हील किंवा हाऊसिंग ऑफ गिअर बॉक्स और इंजिन ब्लॉक हॅव कॉम्प्लेक्स शेप्स. इंजिन ब्लॉक किंवा गिअर बॉक्स आहे किंवा हाऊसिंग आहे, फ्लायव्हील आहे, त्याचे शेप्स कॉम्प्लेक्स असतात, म्हणजे खूप कॉम्प्लेक्स शेप असतो. मग असे कॉम्प्लेक्स शेप्स मशीनवर तयार करू शकत नाही आपण. मग काय करायचं, त्याचा मोल्ड बनवायचा आणि कास्टिंगनं बनवायचे. मग त्यासाठी मटेरियल कोणतं वापरलं पाहिजे, कास्ट आयर्न वापरलं पाहिजे. त्यानंतर नेक्स्ट आहे फेल्युअर क्रायटेरिया. आता मटेरियल आपण सिलेक्ट केलं, मग फेल्युअर क्रायटेरिया, आपला जो मशीन पार्ट आहे तो फेल कसा होईल ते आपण इमॅजिन करायचं. ठीक आहे. द मशीन कंपोनंट इज सेड टू हॅव फेल्ड when it is unable to perform its functions satisfactorily. म्हणजे आपल्या मशीन कंपोनंटला जे आपण काम दिलेलं आहे तो काम करायचा बंद झाला की आपण त्याला काय म्हणणार, फेल झाला कंपोनंट. द 3 बेसिक टाइप्स ऑफ फेल्युअर्स आर देअर. 3 टाईपचे फेल्युअर आहेत. एक फेल्युअर बाय इलॅस्टिक डिफ्लेक्शन, इलॅस्टिक डिफॉर्मेशन झाल्यामुळे किंवा डिफ्लेक्शन झाल्यामुळे एखादा कंपोनंट फेल होतो. दुसरा आहे फेल्युअर ड्यू टू जनरल इल्डिंग किंवा प्लास्टिक डिफॉर्मेशन. प्लास्टिक डिफॉर्मेशन एखाद्या कंपोनंटचं झाल्यामुळं तो फेल होतो कंपोनंट, किंवा एखाद्या कंपोनंटचं डायरेक्ट फ्रॅक्चर होतं. म्हणजे कास्ट आयर्नचा एखादा पार्ट असेल तर त्याचं डायरेक्ट फ्रॅक्चर होतं, डायरेक्ट तुटतो पडला की. तुमचा कप आहे, कप हा काही मशीन एलिमेंट नाही, पण सिम्पल एक्झाम्पलसाठी कप तुमचा वरून पडला किंवा ग्लास काचेचा वरून पडला, पुन्हा त्यात पाणी घेता येते का हो, नाही. म्हणजे तो ग्लास फेल झाला असं आपण म्हणू शकतो. जनरली इल्डिंग किंवा प्लास्टिक डिफॉर्मेशन, एखादा कंपोनंट आहे तो हाय टेम्परेचर झालं त्याचा आणि वाढला, अगणित वाढला की थोडक्यात काय तो फेल झाला. ठीक आहे. किंवा एखाद्याचं इलॅस्टिक डिफॉर्मेशन सुद्धा चालत नाही. आता आपले कन्स्ट्रक्शन असेल किंवा घराचा कॉलम किंवा बीम आहे, तो काही नाही, एक दिवस असं झालं की तो बीम असा खाली आला, मध्येच वाकला, चालेल का, नाही चालणार. म्हणजे तो बीम फेल झाला असं आपण म्हणणार आहे. तर हा फेल्युअर क्रायटेरिया आपण जो मशीन एलिमेंट डिझाईन करतोय तो कसा फेल होणार आहे, या 3 टाईपचं फेल्युअर कोणत्याही मशीन एलिमेंटचं होऊ शकतं. तर तो फेल्युअर क्रायटेरिया आपण डिटरमाइन करणार. त्यानंतर पुढची स्टेप आहे डिटर्मिनेशन ऑफ डायमेन्शन. फेल्युअर क्रायटेरिया एकदा आपल्याला माहीत झाला की आपण इक्वेशन्स मांडतो आणि त्या इक्वेशन्समधून आपण डायमेन्शन्स फाइंड करतो. द शेप ऑफ मशीन एलिमेंट डिपेंड्स ऑन 2 फॅक्टर्स. एक आहे द ऑपरेटिंग कंडिशन आणि दुसरा आहे शेप ऑफ ॲडजॉइनिंग मशीन एलिमेंट. कोणत्याही मशीन एलिमेंटचा शेप कसा ठेवायचा हे कशावर ठरतं, तर त्या मशीन एलिमेंटच्या ऑपरेटिंग कंडिशन्स कशा असणार आहेत आणि त्या मशीन एलिमेंटला दुसरा मशीन एलिमेंट आपल्याला जो जोडायचा आहे त्याचा शेप कसा आहे, याच्यावर आपण डायमेन्शन्स डिटरमाइन करतो किंवा साईज शेप डिटरमाइन करतो. द जॉमेट्रिक डायमेन्शन्स ऑफ द कंपोनंट आर डिटरमाइन ऑन द बेसिस ऑफ फेल्युअर क्रायटेरिया. फेल्युअर क्रायटेरियावरून आपण जॉमेट्रिक डायमेन्शन्स डिटरमाइन करतो. व्हेरियस क्रायटेरिया सच ॲज यील्ड स्ट्रेंथ आहे, अल्टिमेट टेन्साईल स्ट्रेंथ आहे, किंवा टॉर्शनल किंवा लॅटरल डिफ्लेक्शन आहे, त्यानंतर परमिसेबल बेअरिंग प्रेशर आहे, या सगळ्यावर आपण डायमेन्शन्स फाइंड आउट करतो. इन सिम्पल केसेस द डायमेन्शन्स आर डिटरमाइन ऑन द बेसिस ऑफ
अलोएबल स्ट्रेस ऑर डिफ्लेक्शन. म्हणजे किती स्ट्रेस किंवा किती फोर्स तो कंपोनंट घेऊ शकतो त्याच्यावर सुद्धा काही सिम्पल इलेमेंटचं आपण डिझाईन करू शकतो. त्यानंतर नेक्स्ट आहे डिझाईन मॉडिफिकेशन्स. आता आपण जी डिझाईन करून डायमेन्शन्स काढलेली आहे फोर्सवरून किंवा फेल्युअर क्रायटेरियावरून, ती आहे अशी आपण त्या आहे अशा डायमेन्शन्स यूज करून आपण कोणताही मशीन एलिमेंट डिझाईन करू शकत नाही. मशीन एलिमेंट डिझाईन करण्यासाठी त्या मशीन एलिमेंटची असेंब्ली कन्सिडरेशन्स किंवा तो मॅन्युफॅक्चर होणार आहे का ही कन्सिडरेशन सुद्धा बघावी लागतं. तर जॉमेट्रिक डायमेन्शन्स ऑफ मशीन एलिमेंट आर मॉडिफाईड फ्रॉम असेंब्ली अँड मॅन्युफॅक्चरिंग कन्सिडरेशन्स. Next step is working drawing. The last step in design of machine element is to prepare working drawing of machine element, showing dimensions, tolerances, surface finish grades, geometric tolerances, and special production requirements like heat treatment. तर ड्रॉइंगमध्ये कोणती कोणती माहिती पाहिजे, डायमेन्शन्स माहीत पाहिजेत, टॉलरन्सेस पाहिजेत सगळे, सरफेस फिनिश ग्रेड्स पाहिजेत, जॉमेट्रिक टॉलरन्सेस पाहिजेत, आणि प्रोडक्शन स्पेशल प्रोडक्शन रिक्वायरमेंट कोणते असेल, म्हणजे बाबा हीट ट्रीटमेंटची गरज आहे, तर त्या सगळ्यांचं वर्किंग ड्रॉइंगमध्ये मेन्शन केलेलं पाहिजे. द वर्किंग ड्रॉइंग मस्ट बी क्लिअर, कन्साइज, कम्प्लीट पाहिजे. इट मस्ट हॅव इनफ व्ह्यूज. म्हणजे आपल्याला माहीत आहे की टॉप व्ह्यू, साईड व्ह्यू, फ्रंट व्ह्यू हे सगळे व्ह्यूज पाहिजेत, क्रॉस सेक्शन व्ह्यूज पाहिजेत. एव्हरी डायमेन्शन मस्ट बी गिवन. प्रत्येक डायमेन्शन दिलेलं असलं पाहिजे. अँड देअर शुड नॉट बी स्कोप फॉर गेस वर्क अँड नेसेसिटी फॉर स्केलिंग द ड्रॉइंग. म्हणजे आपण जे ड्रॉइंग जे बनवणार आहे ॲज अ डिझायनर ते मॅन्युफॅक्चरिंग डिपार्टमेंटला जाणार आहे. आता तिथला जो वर्कर असतो तो काही मेकॅनिकल इंजिनियरच असतो असं नाही. तो शिकाऊ असतोय, 2-3 महिने त्याला ट्रेनिंग दिलेलं असतं आणि त्या ट्रेनिंगवर तो ते प्रोडक्ट बनवत असतो ड्रॉइंग वाचून. मग त्याला ते ड्रॉइंग व्यवस्थित समजलं पाहिजे. त्याला जर अंदाज लावायला लागत असतील तर तुमच्या ड्रॉइंगचा काडीचाही उपयोग होणार नाही. मग तुमचं ड्रॉइंग काय पाहिजे, क्लिअर पाहिजे. ऑल डायमेन्शन दॅट आर इम्पॉर्टंट फॉर प्रॉपर असेंब्ली अँड इंटरचेंजेबिलिटी मस्ट बी प्रोव्हाइडेड विथ टॉलरन्सेस. ठीक आहे. तर अशा पद्धतीची बेसिक प्रोसिजर होती डिझाईनची. कोणताही मशीन एलिमेंट डिझाईन करायचं असेल तर त्याची बेसिक प्रोसिजर होती. नाव माय डिअर फ्रेंड्स, पुढचा जो पॉइंट आहे तो आहे टाईप्स ऑफ लोड्स. टाईप्स ऑफ लोड्स 4 टाईपचे आहेत. त्यामध्ये पहिला टाईप म्हणजे डिझाईनच्या दृष्टीनं विचार करून आपण टाईप्स ऑफ लोड म्हणतोय. टाईप्स ऑफ लोड अजून वेगवेगळ्या प्रकारचे असू शकतात, पण डिझाईनचा विचार करून टाईप्स ऑफ लोड मी 4 लिस्ट आउट केलेत. एक आहे डेड किंवा स्टेडी लोड. डेड वेट किंवा स्टेडी लोड. आता हा लोड काय असतो, इट इज ग्रॅज्युअली अप्लाइड लोड विच डज नॉट चेंज इन मॅग्निट्यूड, डायरेक्शन, पॉईंट ऑफ ॲप्लिकेशन विथ रिस्पेक्ट टू टाईम. म्हणजे जो लोड, ज्या लोडची व्हॅल्यू चेंज होत नाही, डिरेक्शन चेंज होत नाही किंवा पॉईंट ऑफ ॲप्लिकेशन चेंज होत नाही, त्या लोडला आपण डेड किंवा स्टेडी लोड म्हणू शकतो. एक्झाम्पल काय, लोड ॲक्टिंग ऑन कॉलम. म्हणजे स्ट्रक्चरमध्ये किंवा मशीनचे सुद्धा कॉलम असतात. ड्रिलिंग मशीनचा कॉलम असतोय, त्या कॉलमवर किंवा बेड आहे त्या बेडवर स्टेडी लोड ॲक्ट होत असतो. ठीक आहे. म्हणजे तो लोड कधी चेंज होत नाही. त्यानंतर सेकंड टाईपचा लोड आहे व्हेरिएबल ऑर फ्लक्च्युएटिंग लोड. म्हणजे हा लोड काय असणार आहे, चेंज होणार आहे विथ रिस्पेक्ट टू टाईम. याचं मॅग्निट्यूड, डायरेक्शन, पॉईंट ऑफ ॲप्लिकेशन हे सगळं चेंज होणार आहे. इट व्हॅरीज इन मॅग्निट्यूड, डायरेक्शन अँड पॉईंट ऑफ ॲप्लिकेशन विथ रिस्पेक्ट टू टाईम. फॉर एक्झाम्पल, बेंडिंग मोमेंट ऑन रोटेटिंग शाफ्ट्स. रोटेटिंग शाफ्टवर जी बेंडिंग मोमेंट ॲक्ट होते फोर्समुळं, ती काय असते, व्हेरिएबल असते किंवा फ्लक्च्युएटिंग असते. थर्ड टाईप आहे इम्पॅक्ट लोड. इट इज सडनली अप्लाइड विथ इनिशियल व्हेलॉसिटी. म्हणजे थोडक्यात आपण हातोडीनं एखाद्या खिळा ठोकतोय तर त्या खिळ्यावर कोणता लोड येतोय, इम्पॅक्ट लोड.
म्हणजे काहीतरी इनिशियल व्हेलॉसिटीनं आपण त्या खिळ्यावर किंवा स्क्रूवर हातोडीनं हाणत असतो. तर तो इम्पॅक्ट लोड, फॉर एक्झाम्पल ब्लोज ऑफ हॅमर, तेच एक्झाम्पल आहे ब्लोज ऑफ हॅमर. आणि चौथ्या टाईपचा लोड असू शकतो शॉक लोड. इट इज अप्लाइड ऑर रिमूव्ड सडनली. हा अप्लाय सडनली केला जातो, रिमूव्ह सुद्धा सडनली केला जातो. एक्झाम्पल काय, लिप स्प्रिंग ऑफ ऑटोमोबाईल. भारतीयांसाठी म्हणजे आपल्यासाठी तर हे ओळखीचं एक्झाम्पल आहे. आपले रस्तेच आता हळूहळू चांगले होत आहेत, पण पूर्वीचे रस्ते किंवा अजून सुद्धा खेड्याकडे बघा, रस्ते असे आहेत की आपल्याला गाडी म्हणजे कणखरच लागते गाडीचं पार्ट. मग त्या लिप स्प्रिंगवर किंवा आपल्या बाईकच्या जे शॉक ॲब्झॉर्बर आहेत त्याच्यावर जो लोड येतो तो कोणता, शॉक लोड. त्यानंतर नेक्स्ट आणि महत्त्वाची कन्सेप्ट डिझाईनच्या दृष्टीनं ती म्हणजे स्ट्रेस. स्ट्रेस आपण स्ट्रेंथ ऑफ मटेरियल्स या सब्जेक्टमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. तेच डबल कन्सेप्ट आपण रिवाईज करू आणि मग टाईप्स ऑफ स्ट्रेसेसकडे आपण जाणार आहे. तर स्ट्रेस म्हणजे काय, व्हॉट इज स्ट्रेस. सपोज एखादा असा कंपोनंट आहे, डायग्रॅममध्ये तुम्ही बघू शकता, हा प्रिझमॅटिक बार आहे, त्या बारवर समजा पी टाईपचा लोड दोन्ही बाजूने ॲक्ट होतोय. तर या लोडमुळं काय होईल, हा कंपोनंट किंवा हा जो पार्ट आहे तो इलॉंगेट किंवा लेंथ वाढायला त्याची सुरुवात होईल. पण लोड ॲक्ट केला की लगेच लेंथ वाढून चालेल का आपल्याला, चालणार नाही. कारण आपल्याला पार्ट कसा पाहिजे, आपला रिजिड पाहिजे. रिक्वायरमेंट काय आपली आहे, रिजिड पार्ट पाहिजे, स्ट्रेंथ चांगली पाहिजे. म्हणजे फोर्स अप्लाय केला की त्याचं डिफॉर्मेशन झालं नाही पाहिजे. मग जर ते डिफॉर्मेशन म्हणजे व्हायचं नसेल तर त्याचं मटेरियल कसं पाहिजे, त्या मटेरियलनं त्या फोर्सला रेजिस्ट केलं पाहिजे. म्हणजे मटेरियलचा स्वतःचा काहीतरी रेजिस्टन्स या फोर्सच्या विरोधामध्ये ॲक्ट होतो. त्या रेजिस्टन्स पर युनिट क्रॉस सेक्शनल एरियालाच काय म्हणायचं, स्ट्रेस. सो अशा पद्धतीचा समजा पी लोड ॲक्ट होतोय. डायग्रॅममध्ये बघू शकता तुम्ही, एका बाजून समजा पी लोड ॲक्ट होतोय तर त्या मटेरियलचा रेजिस्टन्स ॲक्ट होतोय, इंटरनल रेजिस्टन्स ॲक्ट होतोय. तो रेजिस्टन्स पर युनिट क्रॉस सेक्शनल एरिया म्हणजेच काय, स्ट्रेस. सो इंटरनल रेजिस्टन्स फोर्स पर युनिट क्रॉस सेक्शनल एरिया इज कॉल्ड ॲज स्ट्रेस. फॉर्म्युलेच्या रूपामध्ये आपण कसं मांडू शकतो, स्ट्रेस इज इक्वल टू इंटरनल रेजिस्टन्स फोर्स डिवायडेड बाय क्रॉस सेक्शनल एरिया. आता स्ट्रेस कशानं दाखवला जातो, सिग्मा. सिग्मा इज इक्वल टू रेजिस्टन्स इज डिनोटेड बाय आर, क्रॉस सेक्शनल एरिया ए. सो सिग्मा इज इक्वल टू आर डिवायडेड बाय ए. आणि हा रेजिस्टन्स इज इक्वल टू काय असतो, फोर्स पी. इक्वल असेल तरच हा कंपोनंट बॅलन्स राहू शकतो. ठीक आहे, आणि आपल्याला बॅलन्स पाहिजे. मग आर इज इक्वल टू काय पाहिजे, पी. सो आर इज इक्वल टू पी. सो सिग्मा इज इक्वल टू पी डिवायडेड बाय ए. अँड द SI युनिट ऑफ स्ट्रेस इज न्यूटन पर MM स्क्वेअर. म्हणजे आता बघा, फोर्सचं युनिट काय असतं, न्यूटन. एरियाचं युनिट MM स्क्वेअर. सो न्यूटन पर MM स्क्वेअर किंवा न्यूटन पर मीटर स्क्वेअर किंवा पास्कल, मेगा पास्कल, ही सगळी युनिट्स आहेत. ती कन्व्हर्जन्स आपण स्ट्रेंथ ऑफ मटेरियल्समध्ये पाहिलेली आहेत सब्जेक्टमध्ये. पुन्हा इथं मी ते रिपीट करत नाही. आता डिझाईनच्या दृष्टीनं टाईप्स ऑफ स्ट्रेसेस. पहिला स्ट्रेसचा टाईप आहे टेन्साईल स्ट्रेस. डायग्रॅममध्ये तुम्ही बघू शकता, एक रॉड आहे, त्या रॉडवर पूल टाईपचा फोर्स अप्लाय केलेला आहे. पूल टाईप फोर्स अप्लाय केलेत. तर या पूल टाईप फोर्समुळं जो स्ट्रेस या कंपोनंटमध्ये इंड्यूस होतो इंटरनली, त्या स्ट्रेसला काय म्हणायचं, टेन्साईल स्ट्रेस. डेफिनेशन इज when the material is subjected to two equal and opposite pull forces, axial pull forces, then the stress induced at any section of the material is known as tensile stress. It is denoted by sigma t, and formula is sigma t is equal to P divided by A, and the SI unit is स्ट्रेसचं युनिट आहे तेच सगळ्या टाईपचं युनिट असणार आहे.
टेन्साईल स्ट्रेस याचा युनिट इज न्यूटन पर mm². आणि या स्ट्रेसमुळं काय होतं, ड्यू टू द टेन्साईल लोड और टेन्साईल स्ट्रेस द टेन्साईल फेल्युअर ऑफ मशीन एलिमेंट विल टेक्स प्लेस. टेन्साईल स्ट्रेसमुळं किंवा टेन्साईल लोडमुळं काय होतं, मशीन एलिमेंटचं टेन्साईल फेल्युअर होतं. म्हणजे या रॉडचं फेल्युअर झालं तर काय होणार, असं लेंथ वाढत वाढत जाणार आणि मध्ये 2 तुकडे होणार, त्याला म्हणायचं टेन्साईल फेल्युअर. तर या स्ट्रेसमुळं टेन्साईल फेल्युअर होतं. देन द नेक्स्ट टाईप इज compressive stress. So what is compressive stress? When the material is subjected to two equal and opposite axial push forces. म्हणजे अशा पद्धतीने कंपोनंटवर जर दोन्ही बाजूनं 2 पुश फोर्सेस ऍक्ट होत असतील एकसारखे, तर त्यामुळे जो स्ट्रेस इंड्यूस होतोय त्याला म्हणायचं कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. देन द स्ट्रेस इंड्यूस्ड ॲट एनी सेक्शन ऑफ द मटेरियल इज नोन ॲज कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेस. इट इज डिनोटेड बाय सिग्मा सी and the formula is sigma c is equal to p divided by force upon area. SI unit is same, Newton per mm². And due to compressive load or compressive stress, the compressive failure of machine element will takes place. Compressive failure होणार आहे. Then the third type is shear stress. So there are 2 types of shear stresses. One is a direct shear stress and second one is डायरेक्ट शिअर स्ट्रेसमध्ये सुद्धा 2 टाईप आहेत. एक सिंगल शिअर, सेकंड डबल शिअर, आणि दुसरा शिअर स्ट्रेसचा टाईप आहे टॉर्शनल शिअर स्ट्रेस. नाव एक आपण बघूया. पहिला आहे डायरेक्ट शिअर स्ट्रेस. तर डायरेक्ट शिअर स्ट्रेस म्हणजे काय आहे, आता इथं आपण बघतोय हा रॉड कसा तुटलाय बघा. हा एकच रॉड होता, पहिला एकच कॉलम होता, त्याचे 2 भाग झालेत. तर ते कशामुळे झालेत, डायरेक्ट शिअर स्ट्रेसमुळे झालेत. डेफिनेशन काय, वेन ए बॉडी इज सब्जेक्टेड टू 2 इक्वल अँड अपोजिट फोर्सेस ॲक्टिंग टेंजन्शियली अक्रॉस द रेजिस्टिंग सेक्शन. म्हणजे हे जे ॲरो मी दाखवलेत, या सरफेसवर जर फोर्सेस ॲक्ट होत असतील असे इक्वल आणि अपोजिट, तर त्यामुळं जो स्ट्रेस इंड्यूस होणार आहे ॲज अ रिझल्ट ऑफ विच द बॉडी टेंड्स टू शिअर ऑफ द सेक्शन, तर त्या फोर्सेसच्या रिझल्टमुळं, त्या फोर्सेसमुळं काय होतंय, बॉडी शिअर होते, म्हणजे मध्ये 2 तुकडे होत आहेत. तर अशा स्ट्रेसला काय म्हणायचं, डायरेक्ट शिअर स्ट्रेस. इट इज डिनोटेड बाय टाऊ अँड फॉर्म्युला इज टाऊ इज इक्वल टू टेंजन्शियल फोर्स डिवायडेड बाय रेजिस्टिंग एरिया. म्हणजे या सरफेसवर ॲक्ट होणारा फोर्स डिवायडेड बाय या सरफेसचा एरिया म्हणजे डायरेक्ट शिअर स्ट्रेस. SI unit is same, Newton per mm². आणि ड्यू टू डायरेक्ट शिअर लोड और डायरेक्ट शिअर स्ट्रेस द डायरेक्ट शिअर फेल्युअर ऑफ मशीन एलिमेंट विल टेक्स प्लेस. देर आर 2 टाईप्स ऑफ डायरेक्ट शिअर फेल्युअर. म्हणजे या डायरेक्ट शिअरचे 2 टाईप आहेत. त्यामध्ये पहिला टाईप आहे सिंगल शिअर, म्हणजे एकाच ठिकाणी शिअर, नावातच आहे. वेन शिअरिंग टेक्स प्लेस ॲट 1 क्रॉस सेक्शन, फक्त एका ठिकाणी शिअर होत असेल. आता हे आपण बघू शकतो 2 प्लेट्स आहेत, त्या 2 प्लेट्स रिवेटनं जोडल्यात. मग रिवेट फेल कसा होणार, समजा एका प्लेटवर इकडं फोर्स आहे, एका प्लेटवर इकडं फोर्स आहे. मग रिवेट फेल झालाच तर कसा होईल, इथं मध्ये तुटणार, म्हणजे एका ठिकाणी शिअर झालं. मग याला काय म्हणायचं, सिंगल शिअर. आता शिअर एरिया काय असणार, सिंगल शिअर झाले, मग हा रिवेट समजा सर्क्युलर आहे, तर शिअर झालेला एरिया काय असणार आहे, वरून बघितलं तर आपल्याला सर्कल दिसेल. सर्कलचा एरिया काय असतो, π/4 d². म्हणजे शिअर एरिया π/4 d². मग शिअर फोर्स काय येईल, शिअर स्ट्रेस काय येईल, टाऊ इज इक्वल टू फोर्स अपॉन एरिया, म्हणजे p डिवायडेड बाय शिअर एरिया काय आहे, π/4 d². युनिट परत न्यूटन पर mm². तेच या अशा पद्धतीचं दिसणार आहे हा रिवेट. मग हा एरिया जो आहे तो π/4 d², सिंगल शिअर झालेला एरिया. देन द नेक्स्ट सेकंड टाईप इज डबल शिअर. डबल शिअर म्हणजे नावातच आहे, 2 ठिकाणी शिअर होणार आहे. तर 3 प्लेट्स आहेत, ही एक प्लेट आहे, ही एक आहे, ही एक आहे. या 2 प्लेटवर इकडं पी लोड आहे आणि मधल्या प्लेटवर इकडं पी लोड ॲक्ट झाला आहे. या तिन्ही प्लेट जर मला जोडायच्या असतील तर मी रिवेट यूज केला. तर रिवेट जर तुटला तर तो कसा तुटेल, तर 2 ठिकाणी शिअर होईल.
ही प्लेट काय होईल, ह्या रिवेटच्या पोर्शनला इकडे तोडेल आणि ह्या 2 प्लेट इकडे ओढतील. ठीक आहे, म्हणजे इथं एक शिअर होईल आणि इथं एक शिअर होईल, 2 ठिकाणी शिअर होईल. 2 ठिकाणी शिअर होत असल्यामुळं 2 सर्कलचा एरिया तुम्हाला घ्यावा लागेल. इथला एक सर्कलचा एरिया, इथला एक सर्कलचा एरिया, मग 2 टाइम्स π/4 d². आणि मग शिअर स्ट्रेसचा फॉर्म्युला P/2 टाइम्स π/4 d². या डायग्राममध्ये क्लिअरली तुम्ही बघू शकता, हा एक एरिया आणि इथला हा एक एरिया. Then the next type of shear stress is torsional shear stress. तर टॉर्शनल शिअर स्ट्रेस कधी ॲक्ट होतो, डायग्राममध्ये बघू शकता तुम्ही. एक रोटेटिंग शाफ्ट आहे, तर रोटेटिंग शाफ्टवर काय असतो, टॉर्क. तर या टॉर्कमुळं किंवा ट्विस्टिंग मोमेंटमुळं जो कोणता स्ट्रेस या शाफ्टमध्ये इंड्यूस होत असेल त्याला म्हणायचं टॉर्शनल शिअर स्ट्रेस. वेन अ मेकॅनिकल कंपोनंट इज सब्जेक्टेड टू ए टॉर्क और ट्विस्टिंग मोमेंट, देन द स्ट्रेस इंड्यूस्ड इन द मटेरियल इज नोन ॲज टॉर्शनल शिअर स्ट्रेस. आता टॉर्शनल शिअर स्ट्रेसचा फॉर्म्युला असा आहे, T/IP इज इक्वल टू τ/R इज इक्वल टू G⁻L. यामध्ये T म्हणजे टॉर्क और ट्विस्टिंग मोमेंट इन न्यूटन मीटर और mm. IP म्हणजे पोलार मोमेंट ऑफ इनर्शिया इन mm⁴. देन टाउ मीन्स, टाउ म्हणजे काय, टॉर्शनल शिअर स्ट्रेस. देन आर म्हणजे रेडियस ऑफ शाफ्ट, या शाफ्टची रेडियस, इथं डायमीटर दिला आहे त्याच्या हाफ म्हणजे रेडियस. जी इज द मॉड्युलस ऑफ रिजिडिटी Nm². थिटा मीन्स अँगल ऑफ ट्विस्ट इन रेडियन्स, डिग्रीमध्ये नाही पाहिजे, रेडियन्स. अँड यल मीन्स लेंथ ऑफ शाफ्ट इन मीटर. तर ड्यू टू दिस टॉर्शनल शिअर स्ट्रेस, the torsional shear failure of machine element will takes place. And next type is bending stresses किंवा बेंडिंग स्ट्रेस. बेंडिंग स्ट्रेस कधी येतो, अशा पद्धतीचा बीम आहे, खालून त्याला 2 कॉलम आहेत आणि सपोज वरून एक लोड ॲक्ट होतोय, तर अशा वेळेस बेंडिंग मोमेंट ॲक्ट होत असते. डेफिनेशन काय आहे बेंडिंग स्ट्रेसची, वेन अ मेकॅनिकल कंपोनंट इज सब्जेक्टेड टू बेंडिंग मोमेंट, then the stress induced in the material is known as bending stress. बेंडिंग मोमेंटमुळे जो स्ट्रेस इंड्यूस होते त्याला म्हणायचं बेंडिंग स्ट्रेस. फॉर्म्युला याचा पण आहे स्टँडर्ड, M/I इज इक्वल टू σD/Y, σB/Y इज इक्वल टू E/R. त्यातल्या प्रत्येक टर्मची मिनिंग अशा आहेत. M म्हणजे बेंडिंग मोमेंट इन न्यूटन मीटर, मोमेंट ऑफ इनर्शिया I that is moment of inertia in mm⁴. Sigma B is a bending stress. Then Y is a distance from the neutral axis to the extreme fiber. म्हणजे सपोज न्यूट्रल ॲक्सिस इथं आहे, या बीमचा न्यूट्रल ॲक्सिस सेंट्रल असणार आहे, तर त्या ॲक्सिसपासून, न्यूट्रल ॲक्सिसपासून एक्स्ट्रीम फायबर म्हणजे याच्या सगळ्यात लास्टचा फायबर असेल त्याचं डिस्टन्स म्हणजे Y. देन E इज अ मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी इन Nm/mm² अँड R इज अ रेडियस ऑफ कर्वेचर इन mm. म्हणजे हा बीम डिप्लेक्ट झाल्यानंतर हा असा कर्व दाखवणार आहे, ते किती कर्वेचर रेडियस आहे त्याला R न दाखवलं. ड्यू टू दिस बेंडिंग स्ट्रेस, द बेंडिंग फेल्युअर ऑफ मशीन एलिमेंट विल टेक्स प्लेस. And the next type is bearing pressure. What is bearing pressure? The stress induced in a machine element when there is relative motion between the two elements is known as bearing pressure. जर 2 कंपोनंटच्या मध्ये रिलेटिव्ह मोशन असेल तर त्यांच्यामध्ये हा बेरिंग प्रेशर स्ट्रेस येत असतो. डायग्राममध्ये तुम्ही बघू शकता, शाफ्ट आणि बेरिंग आहे. शाफ्ट
रोटेट होतोय, बेरिंग एका जागेवर आहे, दोघांच्या मध्ये रिलेटिव्ह मोशन आहे, म्हणजे काय होऊ शकतं, बेरिंग प्रेशर किंवा बेरिंग स्ट्रेस इथं ऍक्ट होऊ शकतो. तर फॉर्म्युला असा आहे, पीबी इज इक्वल टू पी डिवायडेड बाय एल इंटू डी. पी म्हणजे फोर्स, ऍक्ट झालेला फोर्स, डिवायडेड बाय एल इंटू डी सरफेस एरिया. पीबी इज अ बेरिंग प्रेशर, P is a radial load on the journal, L is the length of journal, and D is the diameter. And due to the bearing pressure, the bearing failure of machine element will take place. And then the next is crushing stress. The stress induced in the machine element when there is no relative motion between the two elements is called as crushing stress. बेरिंग प्रेशरच्या एकदम अपोजिट क्रशिंग स्ट्रेस आहे. डायग्राम मध्ये तुम्ही बघू शकता, कोणतेही मोशन वगैरे नाही, फक्त फिट बसवलेला आहे. फॉर्म्युला सेम आहे, सिग्मा सी इज इक्वल टू पी डिवायडेड बाय एल इंटू डी. And due to the crushing stress, the crushing failure of machine element will take place. Next आणि last type of stress आहे temperature stress. What is mean by temperature stress? The stress induced in the machine element due to temperature is known as temperature stress. आता काही कंपोनंट आहेत मशीन एलिमेंट, म्हणजे इंजिन असेल, इंजिन मधलं पिस्टन सिलेंडर असेल, ते हाय टेम्परेचरला काम करत असतात. तर त्या कंडिशन्समध्ये त्या टेम्परेचर स्ट्रेसचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागतो मशीन कंपोनंट डिझाईन करत असताना, म्हणून टेम्परेचर स्ट्रेस महत्वाचा आहे. तर टेम्परेचर स्ट्रेसचा फॉर्म्युला सिग्मा इज इक्वल टू अल्फा इंटू टी इंटू ई, वेर अल्फा म्हणजे टेम्परेचर स्ट्रेस, सिग्मा म्हणजे टेम्परेचर स्ट्रेस, अल्फा म्हणजे कोएफिशियंट ऑफ थर्मल एक्सपान्शन इन पर डिग्री सेल्सिअस, टी म्हणजे टेम्परेचर राईज, किती टेम्परेचर राईज झाला आहे तो डिग्री सेल्सिअसमध्ये, आणि ई म्हणजे मॉड्युलस ऑफ इलास्टिसिटी इन न्यूटन पर एम एम स्क्वेअर. त्यानंतर नेक्स्ट पॉइंट आहे स्ट्रेस स्ट्रेन डायग्रॅम. ही सुद्धा आपण स्ट्रेंथ ऑफ मटेरियल्स मध्ये बघितलेली आहे. इन डिझायनिंग व्हेरियस पार्ट्स ऑफ अ मशीन इट इज नेसेसरी टू नो हाऊ द मटेरियल विल फंक्शन इन सर्व्हिस. काम करत असताना मटेरियल कसं फंक्शन करतंय हे आपल्याला माहीत पाहिजे. फॉर दिस सर्टन कॅरेक्टरिस्टिक्स ऑर प्रॉपर्टीज ऑफ द मटेरियल शुड बी नोन. The mechanical properties mostly used in mechanical engineering practice are commonly determined from standard tensile test. आपल्याला ज्या मेकॅनिकल प्रॉपर्टीज माहीत पाहिजेत त्या प्रॉपर्टीज कुठून निघतात, टेन्साईल टेस्ट मधून आपल्याला माहीत होतात. दिस टेस्ट consists of gradually loading a standard specimen of a material and noting the corresponding values of load and elongation until the specimen fractures. म्हणजे टेन्साईल टेस्टमध्ये आपण काय करतो, युनिव्हर्सल टेस्टिंग मशीन आहे, त्या मशीनच्या एक फिक्स जॉ असतो, एक मुव्हेबल जॉ असतो. फिक्स जॉ आणि मुव्हेबल जॉच्या मध्ये आपण एक रॉड स्पेसिमन फिट करतो आणि लोड जायला सुरुवात करतो. मुव्हेबल जॉ पुल लोड अप्लाय करतो आणि इलॉंगेशन स्पेसिमनचं होतं आणि तो स्पेसिमन ब्रेक होतो मध्ये. मग प्रत्येक पॉईंटला आपण काय करतो, तर करस्पॉन्डिंग लोड आणि त्या लोडला किती इलॉंगेशन झालं त्या व्हॅल्यूज आपण एका ग्राफवर प्लॉट करतो. त्या ग्राफलाच काय म्हणायचं, स्ट्रेस स्ट्रेन डायग्रॅम. तर ही जी स्ट्रेस स्ट्रेन डायग्रॅम तुम्ही पाहताय तुमच्या समोर आहे, ही माइल्ड स्टीलसाठी स्टँडर्ड म्हणजे अप्रॉक्सिमेट डायग्रॅम आहे, माइल्ड स्टीलची किंवा डक्टाईल मटेरियलची. तर या डायग्रॅममधून आपण कोणत्या प्रॉपर्टीज फाइंड करू शकतो, तर एक आहे प्रपोर्शनल लिमिट. म्हणजे हा जो पी पॉईंट दिसतोय तुम्हाला डायग्रॅममध्ये ते आहे प्रपोर्शनल लिमिट. तिथं किती स्ट्रेस आहेत, किती इलॉंगेशन आहे हे आपण फाइंड करू शकतो. त्यानंतर आहे इलॅस्टिक लिमिट. पुढचा जो ई पॉईंट आहे
ते आहे इलॅस्टिक लिमिट. मग तिथं किती स्ट्रेस आणि किती इलॉंगेशन झाले ते सुद्धा आपण फाइंड करू शकतो. पुढे आहे मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी. या इलॅस्टिक लिमिटपर्यंत आपण मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी फाइंड करू शकतो. इल्ड स्ट्रेंथ, हे जे Y1 आणि Y2 दोन पॉईंट तुम्हाला दिसत आहेत, हे अप्पर इल्ड पॉईंट आणि हा आहे लोअर इल्ड पॉईंट. अप्पर इल्ड पॉईंट आणि लोअर इल्ड पॉईंट तिथले सुद्धा स्ट्रेस आणि इलॉंगेशन आपण फाइंड करू शकतो. नेक्स्ट आहे अल्टिमेट टेन्साईल स्ट्रेन. हा जो यू पॉईंट तुम्हाला दिसतोय तो आहे अल्टिमेट स्ट्रेस पॉईंट. तर मटेरियलची अल्टिमेट स्ट्रेंथ किती आहे, म्हणजे मॅक्झिमम किती स्ट्रेस मटेरियलमध्ये येतोय ते तुम्हाला यू पॉईंटच्या स्ट्रेसवरून समजतं. आणि मॉड्युलस ऑफ रेझिलन्स, मॉड्युलस ऑफ टफनेस, पर्सेंटेज इलॉंगेशन आणि पर्सेंटेज रिडक्शन इन एरिया, या 9 गोष्टी तुम्ही या डायग्रॅममधून मिळवू शकता. तर एक एक आपण बघूया आता. प्रोपोर्शनल लिमिट. It is observed from the diagram that stress-strain relationship is linear from point O to P. O to P या लाईनमध्ये काय बघा, सरळ लाईन आहे, स्ट्रेट, म्हणजे इन्क्लाइन स्ट्रेट लाईन आहे. म्हणजे इथं स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल काय आहे, स्ट्रेन आहे. म्हणजे जेवढा स्ट्रेस वाढत गेलाय तेवढा स्ट्रेन इकडं वाढत गेलाय लिनियरली. म्हणजे इथं ग्राफ लिनियर आहे. OP इज अ स्ट्रेट लाईन अँड आफ्टर द पॉईंट P द कर्व बिगिन्स टू डेव्हिएट फ्रॉम स्ट्रेट लाईन. पी नंतर काय झाले, कर्व हळूहळू डेव्हिएट व्हायला सुरुवात झाली. म्हणजे जेवढा आपण लोड लावतोय तेवढं डिफॉर्मेशन त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त व्हायला सुरुवात झाली. मग OP पर्यंत, P पॉईंटपर्यंत काय होतं, स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन. मग हुक्स लॉ काय सांगतो, हुक्स लॉ स्टेट दॅट स्ट्रेस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू स्ट्रेन विदिन इलॅस्टिक लिमिट. सो देअरफॉर इट इज ॲप्लिकेबल ओनली अप टू द पॉईंट P. P पॉईंटपर्यंतचा हा हुक्स लॉ ॲप्लिकेबल आहे. आणि द टर्म प्रोपोर्शनल लिमिट इज डिफाईन ॲज द स्ट्रेस ॲट विच. हा P पॉईंट आपण कसा डिफाईन करू शकतो, द स्ट्रेस ॲट विच द स्ट्रेस स्ट्रेन कर्व बिगिन्स टू डेव्हिएट फ्रॉम द स्ट्रेट लाईन. म्हणजे असा पॉईंट किंवा असा स्ट्रेस की जिथून पुढं हा कर्व डेव्हिएट होतोय त्यालाच म्हणायचं प्रोपोर्शनल लिमिट. आणि ते दाखवतात कशानं, P. पॉईंट P इंडिकेट्स द proportional limit. Then the next, elastic limit. Even if the specimen is stressed beyond the point P and up to the point E, it will regain its initial size and shape when the load is removed. म्हणजे आपण Pच्या पुढं सुद्धा स्पेसिमन, Pच्या पुढं सुद्धा लोड द्यायला, लोड तसाच चालू ठेवला, E पर्यंत आपण गेलो आणि इथून जर लोड आपण सोडून दिला तर पुन्हा आपल्याला आहे ती ओरिजिनल पोझिशन मिळू शकते. O to P पर्यंत आपण इथं आधीमध्ये कुठेही लोड आपण काढून घेतला, लोड रिमूव्ह केला तर आपल्याला परत आहे ते शेप अँड साईज मिळते. म्हणून E पर्यंत आपण काय म्हणतोय, इलॅस्टिक लिमिट. कारण इलॅस्टिसिटी प्रॉपर्टी काय आहे, द प्रॉपर्टी बाय व्हर्च्यू ऑफ विच मटेरियल कॅन रिगेन इट्स ओरिजिनल शेप अँड साईज after removal of its external force. So this indicates that the material is in elastic stage up to point P. Up to point E पर्यंत काय मटेरियल इलॅस्टिक स्टेजमध्ये असते. आणि त्याच्यानंतर काय होतं, E नंतर मटेरियलचं प्लास्टिक डिफॉर्मेशन व्हायला सुरुवात होते. सो देअरफॉर E इज कॉल्ड ॲज इलॅस्टिक लिमिट. द इलॅस्टिक लिमिट ऑफ मटेरियल इज डिफाईन्ड ॲज द मॅक्झिमम स्ट्रेस विदाउट एनी परमनंट डिफॉर्मेशन. म्हणजे असा स्ट्रेस की जिथं परमनंट डिफॉर्मेशन होत नाही. ठीक आहे, तर अशा पॉईंटला काय म्हणायचं, इलॅस्टिक लिमिट. देन द नेक्स्ट पॉईंट इज मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी. व्हॉट इज मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी? द मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी ऑर यंग्स मॉड्युलस इज the ratio of stress to strain up to the point P. P पॉईंट पर्यंत किंवा इलॅस्टिक लिमिट पर्यंत स्ट्रेस आणि स्ट्रेनचा रेशो, त्याला तुम्ही यंग्स मॉड्युलस किंवा मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी म्हणू शकता. इट इज गिवन बाय द स्लोप ऑफ द लाईन OP. या OP लाईनचा जर तुम्ही स्लोप काढला तर तुम्हाला
हे यंग्स मॉड्युलस किंवा इलॅस्टिक मॉड्युलस तुम्ही मिळवू शकता. आता ह्याचा स्लोप कसा काढू शकता तुम्ही? स्लोप काय असणार आहे? सपोज स्लोप इज इक्वल टू काय असणार? हे वाय ॲक्सिसवरचं डिस्टन्स वाय अपॉन एक्स. स्लोप काय असतो? वाय अपॉन एक्स. सो वाय ॲक्सिसवर काय आहे? पी एक्स डिवायडेड बाय एक्स ॲक्सिसवरचं ओ एक्स, म्हणजे पी एक्स डिवायडेड बाय ओ एक्स. इथं मांडलेलं आहे मी. ई इज इक्वल टू स्लोप म्हणजे ई मॉड्युलस ऑफ इलॅस्टिसिटी दॅट इज इक्वल टू टॅन थिटा. स्लोप म्हणजे काय असतो? टॅन थिटा. टॅन थिटा काय असणार आहे? हा थिटा अँगल आहे. टॅन काय असते? समोरची बाजू डिवायडेड बाय लगतची, म्हणजे पी एक्स डिवायडेड बाय ओ एक्स. सो ई इज इक्वल टू पी एक्स म्हणजेच काय आहे बघा, पी एक्स काय आहे? स्ट्रेस, आणि ओ एक्स काय आहे? स्ट्रेन. सो ई इज इक्वल टू स्ट्रेस डिवायडेड बाय स्ट्रेन, म्हणजे सिग्मा डिवायडेड बाय ई. देन द नेक्स्ट इज यील्ड स्ट्रेंथ. तर वेन द स्पेसिमन इज स्ट्रेस्ड बियॉन्ड द पॉईंट ई, ईच्या पुढं स्ट्रेस अजून लोड वाढवला आपण तर काय होतं? प्लास्टिक डिफॉर्मेशन ऑकर्स अँड द मटेरियल स्टार्ट्स इल्डिंग. प्लास्टिक डिफॉर्मेशन व्हायला सुरुवात होतं आणि इल्डिंग व्हायला सुरुवात होते मटेरियलची. ड्युरिंग दिस स्टेज इट इज नॉट पॉसिबल टू रिकवर द इनिशियल साईज अँड शेप ऑफ द स्पेसिमन ऑन द रिमूव्हल ऑफ लोड. या ईच्या पुढे एकदा तुम्ही गेला आणि जरी लोड तुम्ही काढून घेतला तर ते परत ते मटेरियल आहे त्या शेप साईजला परत येत नाही. द पॉइंट्स y1 अँड y2 आर कॉल्ड अप्पर अँड लोअर यील्ड पॉईंट्स रिस्पेक्टिव्हली. y1 म्हणजे काय? अप्पर यील्ड पॉईंट. y2 आहे लोअर यील्ड पॉईंट. द यील्ड स्ट्रेंथ इज डिफाइंड ॲज द मॅक्झिमम स्ट्रेस ॲट विच ए मार्क्ड इन्क्रीज इन इलॉंगेशन ऑकर्स विदाउट इन्क्रीज इन लोड. म्हणजे यील्ड स्ट्रेंथ म्हणजे काय? असा पॉईंट की जिथं लोड नाही लावला तरी इलॉंगेशन होते. लोड नाही लावला तरी इलॉंगेशन होत राहतं. अशा ज्या पॉईंटला किंवा अशा रिजनला तुम्ही काय म्हणू शकता? यील्ड पॉईंट किंवा यील्ड स्ट्रेंथ. देन नेक्स्ट पॉईंट इज अल्टिमेट टेन्साईल स्ट्रेंथ. यू पॉईंटनी इथं दाखवली अल्टिमेट टेन्साईल स्ट्रेंथ. आफ्टर द यील्ड पॉईंट y2 प्लास्टिक डिफॉर्मेशन ऑफ द स्पेसिमन इन्क्रीजेस. y2 नंतर काय होतंय? प्लास्टिक डिफॉर्मेशन इन्क्रीज होतंय, पण आता लोड लागतोय बघा, स्ट्रेस वाढत चाललाय म्हणजे लोड वाढत चाललाय. लोड सुद्धा लागतोय आणि डिफॉर्मेशन सुद्धा भरपूर होतंय. द मटेरियल बिकम स्ट्रॉंगर ड्यू टू स्ट्रेन हार्डनिंग. इथं काय होतं? इथून पुढं स्ट्रेन हार्डनिंग होतं. म्हणजे सुरुवातीला आपोआप डिफॉर्मेशन होतं आणि नंतर स्ट्रेन हार्डनिंग. स्ट्रेन हार्डनिंग म्हणजे मटेरियल हार्ड व्हायला सुरुवात होते. मटेरियल हार्ड व्हायला सुरुवात झाली की काय? लोड आपल्याला जास्त लागणार आहे, मग लोड सुद्धा वाढायला सुरुवात होते आणि इथं मॅक्झिमम स्ट्रेस आपल्याला मिळतो. इथं मॅक्झिमम लोड लावायला लागतो मशीनला आणि डिफॉर्मेशन चालू असते. सो ड्यू टू स्ट्रेन हार्डनिंग अँड हायर लोड इज रिक्वायर्ड टू डिफॉर्म द मटेरियल. फायनली द लोड अँड करस्पॉन्डिंग स्ट्रेस reach a maximum value as given by the point U, and the stress corresponding to the point U is called as ultimate strength. So ultimate strength म्हणजे काय? Ultimate tensile strength is a maximum stress that can be reached in the tension test. The next is a modulus of resilience. What is meant by resilience? Resilience is defined as the ability of the material to absorb energy when deformed elastically and to release this energy when unloaded. म्हणजे मटेरियलची प्रॉपर्टी काय असते की लोड द्यायला सुरुवात केली की ते मटेरियल एनर्जी ॲब्सॉर्ब करायला सुरुवात करतं. मग इलॅस्टिक लिमिटपर्यंत जेवढी एनर्जी ॲब्सॉर्ब होईल मटेरियलमध्ये त्या एनर्जीला काय म्हणायचं? रेजिलन्स. ठीक आहे. आणि ते रेजिलन्स मोजायचं कसं? तर मॉड्युलस ऑफ रेजिलन्सनं. मग त्या इलॅस्टिक लिमिटपर्यंतचा जो ग्राफ आहे तर एरिया अंडर द ग्राफ, तो एरिया अंडर द ग्राफ म्हणजेच मॉड्युलस ऑफ रेजिलन्स. दिस प्रॉपर्टी इज इसेन्शियल फॉर स्प्रिंग मटेरियल्स,
Resilience is measured by a quantity called modulus of resilience, which is the strain energy per unit volume measured up to elastic limit. It is represented by area under the stress strain curve from the origin to the elastic limit point. The next is modulus of toughness. First, see what is meant by toughness. Toughness is the ability of the material to absorb energy before fracture takes place. Resilience म्हणजे काय? इलॅस्टिक लिमिट पर्यंत जेवढी एनर्जी मटेरियल ॲब्सॉर्ब करते त्याला रेजिलन्स म्हणायचं. आणि ओ पासून फ्रॅक्चर पॉईंट पर्यंत लोड आपल्याला सुरुवात केल्यापासून ते मटेरियल फ्रॅक्चर होईपर्यंत जेवढी एनर्जी मटेरियल ॲब्सॉर्ब करते त्या एनर्जीला काय म्हणायचं? टफनेस. आणि टफनेस कशामध्ये मेजर केली जाते? मॉड्युलस ऑफ टफनेस. टफनेस इज मेजर्ड बाय क्वांटिटी कॉल्ड मॉड्युलस ऑफ टफनेस. The modulus of toughness is the total area under stress strain curve in tension test, which also represent the work done to fracture the specimen. Then the next is the percentage elongation. Percentage elongation is defined as the ratio of increase in the length of the gauge section of specimen to the original gauge length. म्हणजे जेवढा इन्क्रीज झाला आहे डिवायडेड बाय ओरिजिनल जी लेंथ आहे, इन्क्रीज झालेली लेंथ डिवायडेड बाय ओरिजिनल लेंथ, आणि ती पर्सेंटेजमध्ये एक्सप्रेस केली की त्याला म्हणायचं पर्सेंटेज इलॉंगेशन. फॉर्म्युला पर्सेंटेज इलॉंगेशन इज इक्वल टू ही यल म्हणजे फायनल लेंथ आहे, फायनल लेंथ मायनस ओरिजिनल लेंथ म्हणजे इन्क्रीज झालेली लेंथ निघणार डिवायडेड बाय ओरिजिनल लेंथ इंटू पर्सेंटेजमध्ये करण्यासाठी 100. सो डक्टिलिटी इज मेजर्ड बाय पर्सेंटेज इलॉंगेशन. And percentage reduction in area. Percentage reduction in area is defined as the ratio of increase in cross-sectional area of the specimen after fracture to the original cross-section area expressed in percentage. आणि मग एरियासाठी फॉर्म्युला आहे पर्सेंटेज रिडक्शन इन एरिया इज इक्वल टू ओरिजिनल एरिया मायनस ए म्हणजे फायनल एरिया डिवायडेड बाय ओरिजिनल एरिया. आणि एरिया कमी होतोय, लेंथ वाढते म्हणून फायनल मायनस इनिशियल घेतले, तसं एरिया कमी होतोय म्हणून इनिशियल मायनस फायनल एरिया.